खूप सुंदर असे वातावरण आणि गोय मुळातच सोबीत आणि सुंदर. सैमिक संपन्नताय, गिरेस्तकाय, मन भुलयणो असो परिसर आणि हातूंत वेगवेगळी विकास कामां. हाच्या खातीर गोय हे जागतीक नकाशाचेर खूप आगळे वेगळे आणि एक खाशेले स्थान गोंयान मेळयलां आणि हाचो दर एका गोंयकाराक खऱ्यांनीच अभिमान आसा. आजूय आमच्या सगळ्यां खातीर अभिमान दिसपा सारखीच ही गजाल. ती म्हळ्यार 6 लेन एक्सेस कंट्रोल कनेक्टिविटी विथ एलिवेटेड वायडक्ट्स मनोहर इंटरनॅशनल एअरपोर्ट ते धारगड NH 166S हाचेर, जाचे आज मानेस्तांच्या आदरणीय केंद्रीय मंत्री श्री गडकरीजी हांच्या हस्तुकी लोकार्पण जाता. हांगा या खिणाचे साक्षीदार जावचे खातीर गोंय सरकारच्या मंत्रिमंडळातले भोवमानेस्त मंत्री, भोवमानेस्त आमदार, भोवमानेस्त इलेक्टेड मेंबर्स, सरकारी अधिकारी सगळेजण हाजीर. जोरदार ताळ्याने आम्ही स्वागत करूया आदरणीय श्री नितीनजी गडकरी हांचे. आदरणीय डॉक्टर प्रमोद बाब सावंत हांका येवकार. आदरणीय श्री श्रीपाद भाऊ नायक, आदरणीय श्री सदानंद बाब तानावडे, ऑनरेबल श्री माविन बाब गुदिनो, आदरणीय श्री प्रवीणजी आर्लेकर, आदरणीय श्री सुभाष बाब फळदेसाय, आदरणीय श्री सुदीनजी ढवळीकर, भोवमाने श्री रोहन बाब खवटे, सगळ्यांक माये मोगाचो येवकार. केन्ना उटंगाराच्या पावसान रौद्ररूप दाखयला खरें, पूण गिमांतलो उलोवप नक्कीच थंड जाला, शांत जाला. पाचवेचार गोंय आमचे अधिकच सोबीत दिसूंक लागला. सैमीक सुंदरताय, वजरे, धबधबे, हांगची देवळां, चर्चीस, ऐतिहासीक वास्तू हातूंत भर घालपी कांय आकर्शणाय आमचे कडेन आसात. मांडवी न्हंयेवेलो उंचेलो अटल सेतू, जुवारी न्हंयेवेलो मन भुलयणो असो जुवारी पूल, मनोहर आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि हातूंत भर म्हणून आज 6 लेन एक्सेस कंट्रोल कनेक्टिविटी विथ एलिवेटेड वायडक्ट्स मनोहर इंटरनॅशनल एअरपोर्ट ते धारगड NH 166S हाचेर, जाचे आज लोकार्पण जाता. आणि ही भेट दिवचे खातीर आमच्या मदी आयल्यात आदरणीय केंद्रीय मंत्री रस्तो येरादारी आणि महामार्ग भोवमाने श्री नितीनजी गडकरी. कार्यावळीचे अध्यक्ष म्हणून आमच्या मदी आसात गोयचे मुखेलमंत्री डॉ. प्रमोद बाब सावंत. आमचे मदी केंद्रीय राज्यमंत्री ऊर्जा, तशेंच नवे आणि नवीनीकरणीय ऊर्जा मंत्री श्री श्रीपाद भाऊ नायक, राज्यसभा खासदार भोवमाने श्री सदानंद बाब तानावडे आणि सगळे मंत्रिमंडळ, हेर MLAs, तशेंच सरकारी अधिकारी आणि प्रेस, मिडिया आणि सगळे जे थळावे लोक या खिणाचे साक्षीदार म्हण जावपाक आयल्यात, सगळ्यांचे परत एक फावट मना काळजासान उर्वे भरीत स्वागत करता. सगळे मानेस्त पाविल्ले आसात. कार्यावळ फुडें व्हरतना तुमच्या मुखार संजीवन संगीत अकादमीच्या वतीन सादर जाता येवकार गीत. सगळ्या लागी मागता की बसका घेवची. खुबश्यो खुर्च्यो म्हाका हांगा रिकाम्यो दिसतात. बेगोबेग बसका घेवची. कार्यावळ चेक.
वा, अतिशय सुंदर अशा संगीताच्या सुरांनी या कार्यक्रमाची सुरुवात झाली. खरोखर गोव्याबद्दल असं म्हटलेलं आहे की मातीमध्ये खोल वाहते अखंड कला सरिता, नसा नसातून इथे प्रवाही अनेकात एकता. मंदिर चर्च मशिदी मध्ये घुमे एक प्रार्थना, माणुसकीचा धर्म चिरायू केवळ ही अर्चना. स्वातंत्र्य सैनिक आणि कविवर्य गजाननराव रायकर यांच्या शब्दात सांगायचं तर, गोवा माझा मांगल्यमयी सौंदर्याची खाण आणि धन्य धन्य मी इथे जन्मलो हा मजला अभिमान. इथे जन्मणाऱ्या प्रत्येकालाच भूमीचे पुत्र किंवा कन्या आहोत याचा सार्थ अभिमान. सांसारिक दर्जाच्या राष्ट्रीय महामार्ग नेटवर्कावरवी गोयचे सक्षमीकरण होच या प्रकल्पा फाटलो हे आज राष्ट्राक समर्पित जाता. NH-166S चेर मनोहर आंतरराष्ट्रीय विमानतळ ते धारगळ मेरेन उन्नत मार्गासयत 6 लेन प्रवेश नियंत्रित कनेक्टिव्हिटी. आदरणीय गडकरीजी, आपण जेव्हा जेव्हा गोव्यात येता तेव्हा गोवेकरांना काहीतरी खास अशी भेट नेहमीच घेऊन येता. सर्वांसाठी सोयीची, सुखर आणि सुखकर. आपल्याला तसंच सर्व मान्यवरांना विनंती आहे की दीप प्रज्वलनाने या कार्यक्रमाची रीतसर अशी सुरुवात करावी, शुभारंभ करावा. हांव सगळे मानादीक मंत्री तशेंच मानादीक आमदार हांच्या लागीं मागता की तांणी ह्या दीप प्रज्वलांत वांटेकार जावचे. पारंपरिक पद्धतीन दीप प्रज्वलन करून या कार्यावळीची सुरुवात जाल्ली आसा. मनपूर्वक धन्यवाद. May I request Chief Secretary in charge Dr. V. Kandavelu IS to escort all the respected dignitaries on the dais. सगळ्या मानेस्तांनी माचेर येऊन बसका घेवची. माननीय मंत्री, माननीय आमदार माचेर येवन बसका घेवची. तशेंच श्री मनोज कुमार सीई मॉर्थ, तशेंच श्री प्रशांत फेगडे RO मॉर्थ,
kindly take your seats on the dais. सगळ्यांचे परतून एक फावट स्वागत करता. And may I kindly request Dr. Kandavelu sir, Government of Goa, Chief Secretary in charge, to formally welcome all the dignitaries and the gathering. Good evening. It's a great honor to welcome everyone to this auspicious and milestone event of inauguration of the 6-lane access control elevated corridor from Manohar International Airport to Dargal. At the outset, I would like to extend my greetings and special welcome to Sri Nitin Gadkari ji, Honorable Union Minister of Road Transport and Highways, Government of India. Honorable Union Minister of Road Transport and Highways has always been kind enough to show solid, generous support for the state of Goa in developing and providing good connectivity infrastructure like the recently commissioned New Zuari Bridge. Taking forward the Vikasit Bharat vision of Honorable Prime Minister, Honorable Union Transport Minister has ensured the timely completion of this connectivity project too, for which we are profoundly thankful to him and his ministry. I also extend a warm welcome to our Honorable Chief Minister, Dr. Pramod Sawant, who is presiding over this function. Under the able leadership of our Honorable Chief Minister, Goa is witnessing all-round progress and development and is moving on the path towards Swayam Purna. The operationalization of Manohar International Airport in January 23, All India Institute of Ayurveda in Pernam Taluka and various other projects in Goa stands testimony to the development agenda of Honorable Chief Minister. I also take this opportunity to greet and welcome Sri Shripad Nayak, Honorable Union Minister of State for Power and Non-Renewable Energy, who is also representing the North Goa Parliamentary Constituency for this solemn and inaugural event. It gives me immense pleasure to welcome Sri Sadanand Tanwade, Honorable Member of Parliament Rajya Sabha, who has graced this occasion with his august presence. It is also a great honor to welcome the galaxy of Honorable Ministers of Goa government who are on the stage. Your presence here have added special glitters to the program, sir. I also extend a warm welcome to Sri Praveen Arlekar, Chairman of Handicrafts Corporation, who is also the MLA representing this area. I also take this opportunity to welcome all the elected representatives, MLAs of Goa Legislative Assembly, and representatives from Panchayati Raj institutions and other public representatives who have assembled here for this inauguration. I also take this privilege to welcome all the officers and staffs from the Ministry of Road Transport, National Highway Authority of India, Government of Goa and Goa PWD who are present on this occasion. I acknowledge the contributions of the engineering team of NHAI and Goa PWD and the contractors involved in successful completion of this project. I also extend my greetings and welcome to the general public for their enthusiastic participation and the print and electronic media, both local and national, who have assembled here to cover this event. With these few words, I once again welcome and thank everyone for their august presence on the momentous occasion. Dev Bore Koro. Thank you so much, sir, for these warm words of welcome. अतिथी देवो भव ही आमची परंपरा, जी आमकां तन मन धन ओपून सेवा करपाची संद दिता, तशेंच सदाचार आणि सद्भावाची शिकवण दिता. त्याच आमच्या परंपरेक धरून आम्ही आमच्या सगळ्या मानेस्तांचे स्वागत करूया. May I request Dr. Kandavelu sir to give a warm welcome to Honorable Union Minister Shri Nitin Gadkari ji.
Sir, I also request you to welcome our beloved Chief Minister, Dr. Pramod Bab Sawant. Thank you, sir. Thank you, sir. I request PC PWD Shri Uttam Parsekar to kindly welcome Honorable Shri Shripad Bhau Naik. आदरणीय श्री सदानंद तनवडे बाब तुमचे स्वागत करतात आम्ही. PWD खात्यावतीन माझे वयल्या सगळ्या भोवमानेस्तांचे मानेस्तांचे स्वागत. खरेच खोशयेची गजाल की गोय सरकारातले मंत्रिमंडळ जाणी गोयच्या विकासाचो हावेस धरलो आणि त्या दिकेन एक एक पावल गोय सरकार घालता आणि ताका लागून गोंयकारांक खूप सोयी सुविधा साधन सुविधा आणि बऱ्यात बरी जीण दिवपाचो तांचो यत्न आसा. तातूंतलेच आमचे एक निष्ठावंत असे गोयचे सेवक श्री सदानंद बाब तानावडे आदरणीय राज्यसभा खासदार हांव तांचे लागीं मागता की ह्या समयार तुमी उलोवप करचें. आदरणीय श्री सदानंद बाब तानावडे. मनोहर इंटरनॅशनल एअरपोर्ट मोपा हाच्या लिंक रोडाच्या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तान व्यासपीठाचेर उपस्थित ज्यांच्या हस्ते आतांच ह्या रोडाचें उद्घाटन जालें ते आमचे केंद्रातले माननीय मंत्री नितीन गडकरी जी, युनियन मिनिस्टर फॉर रोड ट्रान्सपोर्ट अँड हायवेज, आमचे गोयचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत, आमचे केंद्रातले मंत्री आणि उत्तर गोयचे खासदार श्रीपाद भाऊ नाईक, आमचे मंत्री नवीन बाब गुदिनो, सुदीन बाब धोळीकर, रोहन बाब कवटे, अलेक्स बाब सिकेर, निलकंठ बाब हळदणकर, आमचे पेडणेचे आमदार प्रवीण आल्लेकर, मांद्रेचे आमदार जीत आरोलकर, गोयचे एक्टिंग चीफ सेक्रेटरी डॉक्टर कांतावेल्लूजी, समोर बशिल्ले सगळे आमचे आमदार, पत्रकार आणि मोठ्या संख्येन उपस्थित ह्या कार्यक्रमाक आयिल्ल्या सगळ्या भावांनी भयणांनो, हांव सगळ्यात पयलीं आमचे केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी हांकां धन्यवाद दिता. कारण बदळ ज्या वेळाचेर सूत्रसंचालन करताले तेन्ना ताणें म्हणलें की ज्या वेळाचेर नितीनजी गडकरी गोंया भितर येतात त्या वेळाचेर उत्सुकतेन आनी आनंदान गोंयकारांक ते कितें तरी दिवन वयतात ही एक सदोदीत तेंच्यांनी केल्लें आसा. आनी आज गोंयभर जर आमी पळयलें आसत, पत्रादेवी पासून कर्नाटकाची बॉर्डर पोळ्या पर्यंत आसत किंवा पणजी पासून मोल्या पर्यंत आसत, ह्या प्रत्येक रोडाचे 6 लेन आसत 4 लेन आसत, हे सगळे काम जे आसा हे सदोदीत नितीनजी गडकरीजी हांच्यांनी सदोदीत प्रायोरिटीचेर पूर्णय केल्लें आसा. आमी आज पळयता आसतना पळयता अटल सेतू सारकेलो ब्रिज आसत किंवा जो जुवारीचेर बांदलेलो ब्रिज आसत, हे सगळे जे ब्रिजीस आसात हे सगळे त्यांच्या कारकिर्दीन आणि गोंयांक लागून सदोदीत तेंच्यांनी जोगत्या माप हे दवरिल्लें आसा. आणि म्हणून ज्या वेळाचेर आमी पळयतात की गोंयान 15,000 कोटीपेक्षा जास्त हो निधी तांच्यांनी गोंयच्या विविध प्रकल्पांक लागून दिल्लो आसा. आणि सबंद देशभर ज्या वेळार हायवे करतात त्या वेळाचेर ते हायवेक 60 मीटर ही परमिसिबल लिमीट आसा. म्हणजे घरां जर आमी गोंयान जर तशें केल्लें आसत जाल्यार बरीचशी घरांय वचपाची हायवे बांदता आसतना, पण खास करून गोंयांक लागून तांच्यांनी 30 मीटर हे परमिसिबल लिमीट दवरलें. आणि ताका लागून खरोखरच गोंयकारांच्या वतीन हांव तेंचे आभार व्यक्त करता. कारण स्पेशली हे काम तेंच्यांनी गोंयांक लागून केल्लें आसा. आज ज्या तरेन आमी पळयतात की मोपा लोक येतात गोंय पळोवपाक, पण ज्या तरेचो डेव्हलपमेंट वेगवेगळो जर आमी पळयलो जाल्यार हळूहळू लोक एक एअरपोर्ट पळोवपाक लागून हांगा मोठ्या प्रमाणात ट्युरिस्ट येवपाक लागतले. येणाऱ्या 2 वर्सां आनी विविध डेव्हलपमेंट आसत. आणि आज आमी पळयतात की हो लिंक रोड जो आसा हो हायवेक तेकल्या कारणान आमी इमिजिएटली म्हापसा आसत विविध शहराक
हे जॉईन जावपाक शकतले आनी हांगासरल्यान स्थानीक लोकांक जो त्रास जातालो तोय थोडोसो तांचो कमी जातलो. कारण जुनो रोड जो आसा हो केवळ ह्या सायडीतले बिचोली भाग आसत किंवा सराउंडिंग पेडणे आसत इतलेच लोक त्याचो वापर करतले, पण बहुतेक लोक जे आसात हे सगळेच जाण लिंक रोडचो वापर जातलो. आज तांच्यांनी सांगिल्लें आसा, आमचे प्रवीणबाब आल्लेकर तांच्यांनी आमच्या मिनिस्टरांक सांगले की लोकल लोकांक लागून तांकां थोडेशे ज्या रोडाचेर वयता आसतना जो टॅक्स लागता तो लागू जायना तें तांच्यांनी सांगिल्लें आसा. तें तांच्यांनी तांचे कडेन उलयल्लें आसा ते करतले. पण तांचे एक सदोदीत गोंयांक लागून एक वेगळेपण करप, गोंयांक लागून सदोदीत गोवा आनी महाराष्ट्र आसत. आज आमी देशभर पळयता आसतना पळयतात की आमचे केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी हांकां देशभरा भितर मागीर ते रुलींग आसत किंवा ऑपोजिशन आसत, सदोदीत रोड जर आज आमी देशभरा भितर पळयले आसत जाल्यार बऱ्या तरेचे कनेक्टिविटी जी आसा बाय ऑफ रोड ही तांच्यांनी संबंद देशभरा भितर केल्ली आसा. आनी गोंयांक तांचो सदोदीत सुरवाती पासून गोंयच्या संदर्भात तांचो एक वेगळो प्रेम आसा. सुरवाती पासून पार्टीचें काम करता आसतना सुद्धा एक वेगळेपण हे गोंयांक तांकां सदोदीत आपलेशें दिशिल्लें आसा. आनी आमी गोंय आनी महाराष्ट्र हे म्हणटा आसतना आमकां एक दिसता आनी ती प्रचिती तांच्यांनी ह्या विविध हातूंतल्यान आमकां दिल्ली आसा. हांव तांकां धन्यवाद दिता, आमच्या मुख्यमंत्र्यांचें अभिनंदन करता. कारण आनी एक नवीन प्रोजेक्ट गोंयांक लागून जे कनेक्टिविटी जी आसा ती डायरेक्ट मेळ्ळी आसा. आनी इतलें सांगता आनी परत एकदा ह्या आज एक बरो कार्यक्रम बऱ्या तरेचे व्यवस्थीत असे ऑर्गनायजूय केल्ले आसा. त्यामुळे सगळे PWDचे ऑफिसर्स तांचे धन्यवाद दिता आनी म्हजे उलोवप थांबयता. देव बरें करूं. देव बरें करूं. भोवमानेस्त सदानंद बाब शेट तानावडे. उपरांत हांव आफोणे दिता भोवमानेस्त येरादारी, इंडस्ट्रीज तशेंच पंचायत आनी प्रोटोकॉल मिनिस्टर भोवमानेस्त श्री माविन बाब गुदिनो हांचे लागीं की तांणी ह्या समयार 2 उतरां उलोवचीं. आयचे सुंदर आणि महत्वाचे कार्यक्रमाक आमचे मदे उपस्थित केंद्रीय मंत्री नॅशनल हायवेचे बाब नितीन गडकरी जी, तसेच आमचे माननीय मुखेलमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत, आमचे राज्यसभेचे सदस्य तसेच पार्टीचे प्रेसिडेंट बाब सदानंद तनावडे, आमचे केंद्रीय मंत्री आणि उत्तर गोंयचे खासदार बाब श्रीपाद भाऊ, तसेच बाब माझे मंत्रिमंडळान कलीग बाब सुदीन दवलीकर, बाब रोहन कावंटे, बाब नीलकंठ हलनकर, बाब एलेक्स सिक्वेरा, बाब सुभाष फलदेसाई, एक्टिंग पाल्लेकर, आमचे जीत आरोलकर, दुसरे सेंट्रल गव्हर्नमेंटांचो नॅशनल हायवे तसेच मोर्ताचे आयिल्ले सिनियर ऑफिशियल्स, आमचे सगळे सरकारी अधिकारी, दुसरे माझे सहकारी आमदार तसेच सगळे सरकारान अधिकारी आणि माझ्या हांगा चड मोगाचे भाव आनी भयणीलो, आज खूबच आनंद जाता आमकां. आनी म्हाका दिसता बाब नितीन गडकरी गोंयांत येता तेन्ना सगळे आमी खुशेन भरता. हांव म्हणपाक शकता गोंयांत आमी विकासा फाटल्यान विकास चोयल्लो आसा. आनी बाब डॉक्टर प्रमोद सावंत जेन्ना आमी सदांच उलयतना म्हणटा डबल इंजीन आमकां सरकारा कडेन केंद्रा कडेन जाय तितली मदत मेळटा. गोंय आमी फुडें व्हरत आसा. म्हाका दिसता इंतून गोंय चमत्कार कसो दाखोवपाचो विकास कोणे केला जाल्यार एकूच व्यक्त्यान केला, गोंयकारांचे इतले बरेपण केला तो जावन आसा बाब नितीन गडकरी, आमचे युनियन मिनिस्टर फॉर ट्रान्सपोर्ट अँड सर्फेस डेव्हलपमेंट. आमी एक लक्षांत दवरपाक जाय, आख्ख्या देशान तेणे हांव समजता एक इतलो बदल हाडलेलो आसा. बदल असो केन्ना कोणे चिंतूं ना तशे हजारांनी किलोमीटर रस्ते, नवीन हायवे, नवीन रस्ते, नवीन ब्रिज, हायस्ट ब्रिजीस आणि असे किते व्हडले तसे ल्हान तसे मिडियम तेणे प्रकल्प हाडून दाखयला. पैसे सुद्धा नासतना PPP मॉडेल आणि
हांव एक एकदा अजाप जाता इतलो पयसो तो कसो हाडपा शकता एकूच कारणां लागून हे देशाचे लोक, हे देशाचे उद्योगपती, हे देशाचे कॉन्ट्रॅक्टर आनी सगळे सहकारी आहात हे रस्ते करपाक सगळे तेजेर विश्वास दवरता. तेजेर विश्वास दवरपा सारको तो व्यक्ती जावन आसा. आनी हांव खात्रेन गोंयकारांक एक सांगपाक शकता की आमी तरी तिसरे खेपे आमी परत निवडून हाडले. खूब कठीण जाता तिसरे फावटी हुंयचो सरकार निवडून येवपाक. हितूनय व्हडलो वांटो आमचे रस्ते रुंदीकरण जाले, बऱ्यांतले बरे ब्रिजीस आयले. न्यू ब्रिज आयलो जुवारीचेर, आयकॉनिक ब्रिज जे आमी म्हणटा. 2 टावर येवपाचे आसा टुरिजमा लागून. हे कोणे हाडले? बाब नितीन गडकरीन हाडले. ही अजापां चोवून आमचे गोंयकारान खरें आमकां खूब आनी खूब मदत केली. हांव देव बरें करूं म्हणटा सगळे गोंयकाराच्या नांवान बाब नितीन गडकरी की तुवें असलें काम केलें म्हूण आमी सदांच तुका आमचे काळजान दवरतले. हांव दुसऱ्या हांगा सांगपाक सोदतां खंयचे देशाची तरी आमी प्रगती पळयतले. वॉट इज नेसेसरी टू डेव्हलप अ कंट्री? फर्स्ट थिंग इज द रोड्स अँड रेल्वेज. आज आमी केन्ना अमेरिकेचे आदी उलयताले. हाऊ डीड दॅट कंट्री कम अप? तो देश कसो मुखार सरलो? गुड नेटवर्क ऑफ रोड्स अँड गुड रेल्वेज. आज आमचे जे नरेंद्र मोदीजी आसा प्रायम मिनिस्टर तेजे खालार नितीन गडकरी सारखे मंत्री ताका मेळ्ळा, दुसरे रेल्वे मिनिस्टरूय मेळ्ळा. आज आमचो रेल्वे नेटवर्कूय इन्क्रीज जाता. अवश्य जे आमी म्हणटा भारत देश आमचो एक सुपर पॉवर आमकां जाल्लो जाय विथ इन्क्लुझिव्ह ग्रोथ लोकांक बरेपण दिवपाक हे जरूर जातलें. आनी म्हाका खात्री आसा आमचो भारत देश 2047 एक सुपर पॉवर जरूर जातलो. त्यांचे सारखे मंत्रीचे काम करून आमचे प्रधानमंत्रीचे काम दवरून आनी दुसऱ्याय मंत्र्यांचे सगळे एक जावन काम करपाक. हेच भाशेन आमचे गोंयानूय आमचे मंत्रिमंडळ डॉक्टर प्रमोद सावंता खालार खूब बरें काम करता. एक एकदा काम करता तेन्ना लोकांक दिसता हे फक्त डेव्हलपमेंट आनी कित्याक लागून करता. कितें असले काम आमचे आदी आसले ते लोकां कडेन करपाक जावना. जशें हांव जायते फावटी सांगता बुन्यादीचे फातर घालीत गेले पूण ते प्रकल्प येवना. आमी प्रकल्प फातर घालून इनॉग्रेशन करून लोकांक ते पळोवपाक दिले, चाखपाक दिले, काम करून दाखयले. आनी म्हाका दिसता हे भाशेन गोंयचो विकास फुडें गेल्यार आमकां खूब आनी खूब बरेपण पळोवपाक मेळटलें. आज मनोहर इंटरनॅशनल एअरपोर्ट, इट इज अ फेदर इन द कॅप फॉर देम ऑल्सो दिस पर्टिक्युलर इनॉग्रेशन. आनी एक फेसट तेंचे एड जाता. आमकां जाय मनोहर इंटरनॅशनल एअरपोर्ट बिल्डअप जाल्लो, व्हडलो जाल्लो, पूण तेच भाशेन हे सभे माजार हांव सांगपाक सोदतां आमकां दोनी एअरपोर्ट जाय. आमकां डाबोलिमूय जाय आनी आमकां मोपाय जाय. हांव खास कोण हांगा सांगपाक सोदतां गोंय आमचें धाकटुलें गोंय, इल्लेशें गोंय. आज आमचे नशिबान आमकां 2 एअरपोर्ट मेळ्ळा. बरे भाशेन डेव्हलप करपाक, बरे भाशेन इन्फ्रास्ट्रक्चर बांदून गोंय सगळ्याहून बेस्ट स्टेट इन द वर्ल्ड करपाक आमकां संदी मेळपाक जाय आनी मेळटली फुडारा. हें जातलें जाल्यार बॅलन्स ग्रोथ जावपाक जाय. आनी बॅलन्स ग्रोथ आहा जाल्यार एक ल्हानशे स्टेटीन 2 एअरपोर्ट, 2 रेल्वे, एक बऱ्यांतलो बरो पोर्ट, हे भाशेन आमकां कनेक्टिविटी बेस्ट आहा. आनी म्हाका दिसता हांव स्वप्न पळयतां न्यू ट्रेडिंग, वेअरहाउसिंग अँड लॉजिस्टिक पॉलिसी जी हाडला आमच्या सरकारान, ते पॉलिसी खालार बऱ्यांतले बरे प्रकल्प येवपाचे आसा, येयत आसा. आनी हांव स्वप्न जे पळयतां की गोंय सगळ्याहून एक लार्जस्ट ट्रेडिंग हब एक दीस जातलो. गोंयकार जे भायर गेला अशी संदी येतली ते परत येवपाक लागतले. इतली ऑपॉर्च्युनिटी हांगा गोंयान हो सरकार हाडून दाखयतलो केंद्राच्या आदारान. हें सांगून हांव परत एकदा सगळे गोंयकाराच्या नांवान तुमच्या सगळ्यांचे वतीन बाब नितीन गडकरी चड आनी चड देव बरें करूं म्हणटा आनी समजता हेच भाशेन तुवें आमचो गोंयची मदत करीत रावची. म्हाका आनीकूय सांगपा जाय मान्य मुख्यमंत्र्यान बाब नितीन गडकरी रिक्वेस्ट केला ऑगस्ट 2 तो आनीकूय प्रकल्प फाउंडेशन स्टोन घालपा येतलो. तुमी जाणा पोर्ट डेव्हलप जाल्यार कनेक्टिविटी बरी आसपा जाय. रायट फ्रॉम एअरपोर्ट अप टील वेर्ना जंक्शन
हेजी तो घोशणा करतलो 2 तारखेक आनी हेय फंक्शन जातलें म्हूण हांव आशा दवरतां आनी तांकां चड आनी चड देव बरें करूं म्हणटा चड आनी चड देव बरें करूं बाब नितीन गडकरी. तुमकांय बी चड आनी चड देव बरें करूं. आदरणीय श्री माविन बाब गुदिनो ह्या उर्जावान तशेंच जोशपूर्ण भाशणा खातीर आमी मना काळजासावन येवकारता आदरणीय श्री दिगंबर कामत हांकां तशेंच हेर मानेस्त सगळे जे हांगा हाजीर आतां जाल्ले आसात मायमोगाचो येवकार. आमच्यात अशेंच एक उर्जावान आनी सकारात्मक दृश्टीन भरिल्ले अशें व्यक्तिमत्व आसा आमच्यातले गोंयच्या राजकारणातले आनी समाजकारणातले ज्येष्ठ अशे व्यक्तिमत्व आनी तांच्यातली सकारात्मकताय आनी उर्जा पळोवन तांच्या कडेन केंद्रीय राज्य मंत्री उर्जा आनी वीज ह्या मंत्रालयाचो ताबो दिला. सर्वार्थान आदरणीय आनी कार्यक्षम अशे आमचे भौमानेस्त श्रीपाद भाऊ हांव तांकां आपले विचार मांडचे खातीर आफोण दिता. आदरणीय श्रीपाद भाऊ. नमस्कार. आजच्या या एअरपोर्ट कनेक्टिव्हिटी रस्त्याचे उद्घाटनाच्या कार्यक्रमाक माझे उपस्थित देशाचे माननीय नॅशनल हायवेचे मंत्री माननीय नितीन गडकरीजी, गोंय राज्याचे माननीय मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंतजी, गोवा भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष तसेच राज्यसभेचे खासदार माननीय श्री सदानंद तानावडेजी, माचेर उपस्थित गोंय राज्याचे माननीय मंत्री श्री सुदीन ढवळीकरजी, मोविन गुदिनोजी, रोहन खवटेजी, अलेक्स सिकेराजी, सुभाष फळदेसाईजी, निळकंठ हळणकरजी, पेडणेचे आमदार माननीय श्री प्रवीण आलेकरजी, उपस्थित माचेर हांगा आमच्या समोर उपस्थित बाब जी तारोलकरजी, समोर बशिल्ले आमचे सगळे आमदार, नॅशनल हायवेचे सगळे अधिकारी, पत्रकार बंधू, उपस्थित पेडणे तसेच उत्तर गोव्याच्या सगळ्या माता भगिनी आणि बंधूंनो, आज खूप खुशी भोगता. एका नंतर एका प्रोजेक्टाचे उद्घाटन जायत आसा. त्या गोंयच्या विकासाक महत्वाची भूमिका उबारपी मदत करपी माननीय श्री नितीन गडकरीजी आणि गोंयासाठी जे कितें केला ताचो उल्लेख म्हजे पयलींच्या वक्त्यांनी केला. मागीर तो मांडवी ब्रिज आसुनी, अटल ब्रिज आसुनी, जुवारी ब्रिज आसुनी, हायवे पत्रादेवी ते पोळ्या पर्यंतचे हायवे आसुनी, ज्या जाग्यार जी काही अडचण आसा, मागीर ओव्हरब्रिज आसुनी, अंडरब्रिज आसुनी, अशे सगळे तरेच्यो गोंयच्यो मागण्यो पुरोवपी ज्यांनी गोंयच्या विकासाक मोठो हातभार ह्या हातूंतल्यान लायिल्लो आसा. देश आज प्रगती करीत आसा. देशाची प्रगती ही रस्त्यांचेर अवलंबून आसा आणि रस्ते जर या देशाचे बरे जाले तर निश्चितपणे त्या प्रगतीन या सगळ्या रस्त्याचो मोठो भाग आसता. आणि म्हणून या देशातले सगळे तरेचे रस्त्याचे अडचणी नितीनजी ज्या पद्धतीन सोडयल्ले आसा ते पळोवन खूप आनंद जाता. काही राज्यां हे नॅशनल हायवेक विरोध करताली, आपापल्या राज्यांक जमीन दिनाशिल्ली, परंतु माननीय नितीनजीच्या मध्यस्थीमुळे आज त्याही राज्यांक या हायवेच्या रस्त्याची महती कळ्ळ्या आणि अजून मागीर जी सावथाची काही राज्य आसतली, तामिळनाडू आसतले, केरळ आसतले, आंध्र आसतले, काही प्रमाणात कर्नाटका, आणि सगळ्यांनी आज हे सगळ्यो हायवे जो आसा ते कंप्लीट करपाच्या हातूंतल्यान मुडान आयल्यात आणि तांणी जमीन विमीन जे सगळे गोष्टी आता सुरळीत जातात. आणि ह्या सगळ्या गोष्टीचो जो काही महत्वाचो वाटो जो आसा ह्या देशाच्या विकासांत तशें म्हणले प्रमाणे हे नितीनजीन आपल्या हाणें आणि व्यवस्थितपणे हे मंत्रिमंडळ हे खातें हाताळत या देशाच्या विकासाक हातभार लायिल्लो आसा. अजुनूय काही गोष्टी आसात, परंतु एक गोंया खातीर जेन्ना जेन्ना आमी जे कितें मागले ते ताणें केन्ना ना म्हणूं ना. अजुनूय काही गोष्टी अडचणी हांगा गोंयच्यो हातूंतल्यान आसात. मागीर तो पर्वरे सारको ओव्हरब्रिज खंय तरी मातशी अडचण आशिल्ली, परंतु तांच्या मध्यस्थीन तांच्या सल्ल्यान होय प्रस्न सुट्टा. पर्वरीचे जे जाग्यार ह्या गोंयचे सगळ्या नॉर्थ गोव्याचो बॉटलनेक जातालो तोय आज प्रश्न सुट्टा, थंयचें काम आज सुरू जाल्लें आसा.
अशा तऱ्हेने अन्य काही गोष्टी या काहीतरी पत्रादेवी साकून पणजेपर्यंत काही काही गोष्टी असतल्यो आमचे बाब आपले प्रवीण आर्लेकर जे हांगसरले आमदार आसात तांच्या ह्या पेडणे मतदारसंघाक काही गोष्टी तांणी आज आपले निवेदन हे केल्ले आसा. हांव काही गोष्टी नमूद करू सोदतां की आमी जाणत की म्हापशे सारखी सिटी आसा माननीय नितीनजीन त्यांच्या डोळ्यासमोर ही गोष्ट आणून सांगायला इच्छितो. एक 2-4 पॅच जे इकडे आहेत त्यामुळे इथं खूप ऍक्सिडेंट झाले आहेत. याच्यापूर्वीही मी याचे इंजिनियर बाप फेगाडे यांना ही वस्तुस्थिती मी सांगितलेली आहे. तुमच्या आशीर्वादाने ह्याही जे लोकांचे प्रॉब्लेम आहेत तेही प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहेत. पहिले म्हणजे जे पेडे जंक्शन आहे एका साईडला म्हापसा सिटी आहे तिथं डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल आहे दुसऱ्या साईडला एक ग्राउंड आहे दुसऱ्या बाजूला आणि परंतु त्या चौकामध्ये जी लोकांची एवढी धांदळ उडते आणि खूपसे ऍक्सिडेंट तिकडे झाले आहे. त्यामुळे हे काम लवकरात लवकर हातात घेऊन अंडरपास किंवा ओव्हरब्रिज अशा पद्धतीनं ते सगळं हा जर प्रोजेक्ट आपण घेतला तर निश्चितपणे लोकांना त्याचा दिलासा मिळेल. मग ते धारकाच्या ह्याच्यामध्ये प्रवीण आर्लेकरांनी सांगितल्याप्रमाणे तिथं एक अशा पद्धतीची काही सोय पाहिजे रस्ता क्रॉस करण्यासाठी ओव्हरब्रिज अंडरब्रिज काही त्यांनी सांगितलंय त्याच्या तेही निश्चितपणे लवकर करायला पाहिजे. इथं जे विडनोडा एक जंक्शन आहे त्यातून लोकांना जवळजवळ 1-2 किलोमीटर फेरा मारावा लागतो. त्याच्यासाठी रोड क्रॉसिंगसाठीची व्यवस्था ही कशा पद्धतीने बसवता येईल तेही मला वाटतं ते त्याच्यावर लक्ष करून ह्या 2-4 गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला लवकर केल्या पाहिजे. मला पूर्ण विश्वास आहे की तुम्ही जर लक्षात घेतलं तर लगेच चुटकीसरशी हे प्रश्न गोव्याच्या लोकांचे प्रश्न आपण सोडवू शकू. मला खूप आनंद वाटतोय की नितीन गडकरीजी हे खरोखर आताच नव्हे तर पूर्वीपासून ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीचं काम इथं सुरू झालं तेव्हापासून जो काही आधार त्यांनी आम्हाला दिला आणि सगळ्या गोष्टीमध्ये त्यांचा हातभार आम्हाला लागला आणि म्हणूनच तर आज गोवा या स्तरावर येऊन पोहोचलेला आहे. हांव तांच्या सगळ्यांचे तुमच्या सगळ्यांच्या वतीन अभिनंदन करता. गोंयाचे येणाऱ्या अडचणी ताणें केन्नाच ना म्हणून हांवें पयलींच म्हटलां आणि म्हणून आज जर सगळ्यांक जास्त पयशे जास्त फंड जर खंयच्या मिनिस्ट्रीतून येयला आसत तर नितीन बाब गडकरीच्या या नॅशनल हायवे आणि रस्त्याच्या बाबतीत हो फंड आमकां मेळिल्लो आसा आणि म्हणून जी काही कामां हाज्या फुडें आसतली तांची मदत ही आमकां सतत आसतली. त्या मदतीचो आमी उपयोग निश्चित फुडें करुया. आमच्या चीफ मिनिस्टरांनी त्या सगळ्या गोष्टीचो आढावा घेऊन जेन्ना जेन्ना कितें जाय ते तांचे कडेन मागलां आणि ते ताणें आमकां पुरोवपाचें काम केल्लें आसा. आजच्या ह्या शुभ प्रसंगी आज ह्या एअरपोर्ट कनेक्टिव्हिटी रोडाचे 6 लेन रोडाचे उद्घाटन जाता. हांव तुमच्या सगळ्यांचे वतीन माननीय नितीनजीचे अभिनंदन करता आणि एक मागणी करता की एअरपोर्ट सुंदर असो एअरपोर्ट जाल्लो आसा त्यामुळे ह्या एअरपोर्टच्या आजूबाजून एक रिंग रोड करचो. त्या हातूंतल्यान खंयच्यानी जर लोक आले परत ह्या टोकाक येवपाची गरज ना खंयच्या हातूंतल्यान ते ह्या रिंग रोडाच्यान वयर येवंक शकतले आणि त्यामुळे तोही प्रपोजल तांणी मातसो लक्ष दिवचे अशी तांचे कडेन मागणी करता. आणि परत एकदा गोंयच्या वतीन हांव माननीय नितीन गडकरी देव बरें करूं म्हणटा मागीर 2 शब्द सोंपयता. भारत माता की जय. धन्यवाद आदरणीय श्री श्रीपाद भाऊ. शाश्वत विकासाच्या दृष्टीनं गोमंतकांनी आज अजून एक पाऊल उचललेलं आहे. या प्रकल्पाचं डिजिटल पद्धतीनं उद्घाटन करावं अशी विनंती या प्रकल्पाचे शिल्पकार आदरणीय श्री गडकरी साहेब यांना करते. जोरदार टाळ्याने आम्हीच आमचे अभिनंदन करूया. गोंयकारां खातीर खूब सोयीचो सुखकर आनी सुखर असो हो प्रकल्प. प्राचीन इतिहास और संस्कृति को समेटे गोवा की नई पहचान उसका एवं राजमार्ग मंत्री श्री नितिन गडकरी जी की दूरदर्शी सोच के कारण गोवा विश्व स्तरीय बुनियादी ढांचे के निर्माण का गवाह बन रहा है. गोवा को जुआरी नदी पर देश के दूसरे सबसे लंबे केबल स्टे ब्रिज के रूप में एक ऐसा तोहफा मिला जो वर्ल्ड क्लास टेक्नोलॉजी और उत्कृष्ट इंजीनियरिंग के चमत्कार का उदाहरण है. वहीं
अटल सेतु केबल ब्रिज भी विकास के लिए सार्थक प्रयासों का परिणाम है। गोवा में इतनी तेजी से राजमार्ग, पुल और सड़कों पर काम हुआ है, इसके सर्वांगीण विकास के लिए भारतमाला परियोजना के 2 महत्वपूर्ण इकोनॉमिक कॉरिडोर गोवा से होकर ही गुजरते हैं। चाहे वो मुंबई कन्याकुमारी कॉरिडोर हो या हैदराबाद पणजी कॉरिडोर। आज गोवा से होकर 300 किलोमीटर की लंबाई वाले 6 राष्ट्रीय राजमार्ग गुजरते हैं। इनसे महाराष्ट्र और कर्नाटक के माध्यम से गोवा की देश के दूसरे हिस्सों से कनेक्टिविटी काफी बढ़ी है। ये नए राजमार्ग गोवा के औद्योगिक क्षेत्रों और बंदरगाहों की दूसरे महत्वपूर्ण शहरों से संपर्क के नए साधन बन रहे हैं। पिछले 10 वर्षों में गोवा में 18,759 करोड़ रुपए की लागत से 150 से ज्यादा परियोजनाओं पर काम शुरू हुआ, जिनमें से 259 किलोमीटर लंबाई की 71 परियोजनाएं पूरी हो चुकी हैं, जबकि 55 किलोमीटर लंबाई की 38 परियोजनाओं पर काम चल रहा है। वहीं 104 किलोमीटर लंबाई की 12 परियोजनाओं पर काम शुरू होने वाला है, जबकि CRIF की तरफ 210 किलोमीटर लंबाई की 32 परियोजनाएं हैं। उसी कड़ी में श्री गडकरी जी के कर कमलों से गोवा को एक नई सौगात मिलने जा रही है। राष्ट्रीय राजमार्ग पर मनोहर अंतर्राष्ट्रीय हवाई अड्डे से धारगल तक ग्रीनफील्ड एक्सेस कंट्रोल वाली 7 किलोमीटर लंबी सड़क को राष्ट्र की सेवा में श्री गडकरी जी अपने कर कमलों से समर्पित करने जा रहे हैं। पहले एयरपोर्ट को जोड़ने वाली सड़क सिर्फ 2 लेन की थी, लेकिन 1183 करोड़ रुपए की लागत से नई 6 लेन सड़क बनाई गई है। इसमें 3 वायाडक्ट बनाए गए हैं, जिसमें 12 मीटर से लेकर 42 मीटर की ऊंचाई के 55 पिलर हैं। साथ ही 74 मीटर लंबा एक ROB भी बनाया गया है। इस उच्च गुणवत्ता वाली सड़क से मनोहर अंतर्राष्ट्रीय हवाई अड्डे से मुंबई गोवा को जोड़ने वाले NH 66 से भी संपर्क जुड़ जाएगा। इस नए रूट के कारण एयरपोर्ट आने जाने वालों के लिए आधे घंटे के समय की बचत होगी। साथ ही हवाई अड्डे से गोवा और महाराष्ट्र के कई इलाकों तक कनेक्टिविटी और भी आसान हो जाएगी। इस उच्च तकनीक वाली सड़क से जहां एयरपोर्ट से गोवा के पर्यटन स्थलों तक पहुंचना बहुत सुगम हो जाएगा, वहीं ईंधन के साथ ही समय की भी बचत होगी। इससे एक तरफ पर्यावरण की रक्षा होगी तो दूसरी तरफ गोवा पर ट्रैफिक का दबाव बहुत कम हो जाएगा। गोवा का समंदर सैलानियों को सर्वाधिक आकर्षित करता है। इन दूरगामी विकास कार्यों का ही परिणाम है कि गोवा में सालाना 25 लाख से ज्यादा पर्यटक आते हैं, जो राज्य की आबादी से भी 1.5 गुना ज्यादा है। अब नए लिंक रोड की इस सौगात से पर्यटकों की संख्या और तेजी से बढ़ेगी, जिससे गोवा के विकास में 4 चांद लग जाएंगे। खऱ्यांनीच गोंयकारां खातीर सामको उपेगी, सामको म्हत्वाचो आनी सामको खाशेलो असो हो नेवो लिंक रोड. गोंयच्या तरणाट्यांचे उमाळे, गोंयकारांची सपनां आनी तांचे हावेस समजून घेवपी अशें फुडारपण आमकां लाभलां, म्हणून हें सगळें शक्य जाता. स्वयंपूर्णतेचो ध्यास घेवन तो ध्यास गोंयकारांक दिवपी आनी तो पुराय करचे खातीर आशेची किरणां दाखोवपी, आशेची आस दिवपी, कल्पकताय आनी सृजनशीलताय हांचो सांगोड आनी पयस अशी पावपी तांची नदर, हाका लागून तांची तोखणाय पुराय देशभर जाता. जोरदार ताळयांनी आपोवणें दिवया. गोंय राज्याचे मुखेलमंत्री भोवमनेस डॉक्टर प्रमोद सावंत सगळ्या मुखार येता आपले परजळते विचार घेवन. आदरणीय डॉक्टर प्रमोद बाब सावंत. मोबा लिंक रोड टू नॅशनल हायवे हाच्या उक्तावणाच्या कार्यक्रमाक आमच्या मध्ये असतात विजनरी लीडर माननीय नितीन गडकरी जी,
नॅशनल रोड अँड हायवे मिनिस्टर. आमच्यामध्ये असतात केंद्रीय मंत्री श्रीपाद भाऊ नाईक, आमच्यामध्ये असतात आमचे राज्यसभेचे खासदार श्री सदानंद शेठ तानवडे, ट्रान्सपोर्ट मिनिस्टर बाब माविन गुदिनो, टुरिझम मिनिस्टर बाब रोहन खवटे, फिशरीज मिनिस्टर नीलकंठ हळणकर, सोशल वेलफेअर मिनिस्टर बाब सुभाष फळदेसाई, एन्व्हायरमेंट मिनिस्टर बाब अलेक्स सिक्वेर, इलेक्ट्रिसिटी मिनिस्टर बाब सुदीन ढवळीकर, पेडणेचे आमदार बाब प्रवीण आर्लेकर, मांद्रेचे आमदार बाब जीत आरोलकर आणि आमचे इन्चार्ज CS कांडावलू, व्यासपीठाचेर आशिल्ले बाकीचे सगळे माने समोर आशिल्ले आमचे सगळे आमदार, तशेंच नॅशनल रोड अँड हायवे हाचे सगळे ऑफिसर्स, पेडणेकार आणि समेस्त गोंयकार, म्हज्या बगाळ भावां आनी भयणांनो, माननीय मोदीजीच्या सरकारांतले जेका आमी म्हणटा की मोदी 3.0 ह्या सरकारांतले पयले गिफ्ट गोंयाक जर कितें आसत जाल्यार ते मिसिंग लिंक मोपा कनेक्टिंग टू द नॅशनल हायवे. हांव त्या खातीर सगळ्यात पयली माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हांचे खूब खूब आभार मानता. तांच्यांनी तिसऱ्या टर्मात म्हणजे 2 म्हयने पुराय जावच्या पयलीं आमकां 1200 कोटीचो प्रोजेक्ट आज माननीय गडकरींच्या हस्ते आमी लोकार्पण करता. त्या खातीर खरोखरूच हांव मोदीजी आनी गडकरीजी हांचे गोंयकारांच्या वतीन खूब खूब आभार मानता. आमी पळयताले की मोपा मनोहर इंटरनॅशनल एअरपोर्ट जर येतले आसत जाल्यार आमकां ओल्ड जुन्या रस्त्यांतल्यान येवपाक केन्ना केन्ना खूब वेळ लागतालो. वेगवेगळी कारणां आशिल्लीं. हांव आज मुद्दामून याद करता ते सगळे ज्यांचे लँड एक्विजिशन केलां म्हाका खबर आहा. खूब कठीण प्रसंगांतल्यान 4.5 म्हयन्या भितर ज्यांची लँड गेली अजूनय थोड्या जाणांक पयशे मेळोंक ना. हाजीय चत्राय म्हाका आसा. तेय बी स्पीड अप आनी फास्ट ट्रॅक हांवें करपाक लायलां. ज्यांचे डॉक्युमेंट क्लियर आहा तांकां पयशे मेळ्ळे, डॉक्युमेंट थोडेशे अर्दवट स्थितीत आहा तांकां पयशे मेळूंक ना. बट तरी सुद्दां तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यान 4.5 म्हयन्या भितर तुम्ही लँड एक्विजिशन करपा खातीर मदत केली. त्या बद्दल हांव समेस्त पेडणेकारांचे आनी जागो गेला तांचे खरोखरूच अभिनंदन करता आनी तांकां देव बरें करूं म्हणटा. हो प्रोजेक्ट अस्तित्वात हाडपा खातीर अशोक बिल्डकॉन ह्या कंपनीन 2 वर्साच्या भितर म्हणजे विदीन अ टायम फ्रेम हो प्रोजेक्ट आनी वन ऑफ द बेस्ट क्वालिटी इन्फ्रास्ट्रक्चर तयार केल्या बद्दल अशोक इन्फ्रास्ट्रक्चर कन्सल्टंट आनी कॉन्ट्रॅक्टर्स ह्या दोगांयकूय बी हांव गोंय सरकारच्या वतीन तांचें अभिनंदन करता आनी तांकांय बी देव बरें करूं म्हणटा. खरें म्हटल्यार 2 एक्सिडंट हांव बारीक म्हणचो ना, कारण एका एक्सिडंटात आमच्या एका पेडणेकाराचोच एक्सिडेंटल डेथ जाली आनी एका एक्सिडंटात तांच्या 2 लेबरांची डेथ जाली. हे जर सोडले जाल्यार मेजर म्हणजे आनी तेका लागूनच 5 ते 6 म्हयने गेले ना जाल्यार 18 म्हयन्या भितरूच हो प्रोजेक्ट जो आसा हो लोकार्पण जातलो आसतो. ताच्या खातीर 4 म्हयने म्हणजे वेगवेगळ्या कारणांनी तेंचें काम बंद उरलें जाल्यार तांचो टार्गेट आशिल्लो 18 म्हयन्यांनी प्रोजेक्ट करपाचो. त्या खातीर डेडिकेटिवली काम केल्ल्या MORTH म्हणजे मिनिस्ट्री ऑफ द रोड अँड ट्रान्सपोर्ट हायवे आमचे इंजिनियर्स जे डेप्युटेड आसात तांच्या कडेन म्हणजे इन्क्लुडींग द प्रिन्सिपल चीफ इंजिनियर बाब पार्सेकर आणि इन्क्लुडींग त्यांचे कॉन्ट्रॅक्टर्स लेबर्स परत एकदा नेटान त्यांच्या खातीर सगळ्यांनी ताळयो वाजोवच्यो. तशें पळोवंक वचत जाल्यार मुद्दामून हांव तुमकां सांगता 2014 पासून ते आयज 2024 पर्यंत हे 10 वर्साचो कार्यकाळ. डबल इंजिनचे सरकार 2004 आशिल्ले. अटल बिहारी वाजपेयी प्रधानमंत्री आशिल्ले, मनोहरभाई पर्रीकर मुख्यमंत्री आशिल्ले. तांच्या विजनरी लिडरशिपीच्या सकयल तेद्या वेळार मोपा खातीरचे लँड एक्विजिशन केल्ले आनी तेन्ना मोपाचें काम सुरवात जालें. हांव मुख्यमंत्री जाल्या उपरांत मोपाचें लोकार्पण जालें. बट तुमी याद करात, हांवें मुद्दामून सांगता गोंयाक वन ऑफ द बेस्ट प्रोजेक्ट जी फुडलीं 50 वर्सां सुद्दां लोक याद करतले अशे प्रोजेक्ट हांव म्हणजे नॅशनल हायवे पत्रादेवी पासून पळय हो सांगना, तो आमी सगळे जाण पळयता. बट जर तुमी प्रोजेक्ट पळोवंक वचत जाल्यार 3रो ब्रिज म्हणजे अटल सेतू जेद्या वेळार बांदपाक मनोहरभाई पर्रीकरान घेतलो, लोकांनी टिका केली, अरे मांडवीचेर 2 पूल आसा, 3रो पूल कित्याक बांदपाक जाय काय म्हणून.
आता सगळ्या लोकांक कळटा अटल सेतूची गरज किती आसा आणि अटल सेतू कित्याक जाय आशिल्लो. विजनरी लिडर मनोहरभाई पर्रीकारात तेन्ना चिंतले दोनूय पुलाच्या मदीं आनी एक पूल वयर येता आणि तो अटल सेतू जावेता. ही विजनरी लिडरशीप आसा. आणि दुसरो म्हणजे ताका आमी म्हणटा स्टेट ऑफ द आर्ट प्रोजेक्ट. आमचे नितीन गडकरीजी तशें पळोवंक वचत जाल्यार जवळपास 88 पासून गोंयांत येता आणि गोंयांत येता तेंच्यांनी जुवारी पूल पळयतालो आणि ह्या पुला वयल्यान तेवटेंच्यान येता तुमी रावा मागीर आमी वयता, आमी रावा मागीर तुमी वयता. तेन्ना तेंच्यांनी पळोवन सांगलें की गोंयांतली जर कनेक्टिविटी सुदरपाक जाय, नॉर्थ गोवा आणि साऊथ गोवा जर कनेक्टिविटी जावपाक जाय जाल्यार जुवारीचेर दुसरो पूल आणि तोय बी 6 लेन ब्रिज जावपाची गरज आसा. भारत देशात दुसरो पूल आसा जुवारी पूल जो केबल स्टे ब्रिज आसा हो आमकां बाब नितीन गडकरी यांच्या लिडरशिपीच्या सकयल मेळ्ळो. हे आमचे भाग्य आसा. आणि तिसरो प्रोजेक्ट कदाचित पेडणेकारांनी पळोवंक ना आसतलो, बऱ्याच जाणांक याद ना. माननीय गडकरी साहेबूय त्या इनॉग्रेशनाक पावूंक नासले. साहेब आपण पण त्या इनॉग्रेशनला आला नाही. मनोहर पर्रीकर बायपास रोड फ्रॉम द काणकोण 4 रस्ता टू द पोळें बॉर्डर विच इज अगेन द 6 लेन रोड. गालजीबाग, माशे आणि तळपण 3 न्हंयचेर मेळोन ज्या वेळार 1.5 वर लागताले 4 रस्त्या वयल्यान पोळे गेटीचेर वचपाक कमीत कमी 1.5 वर लागताले. म्हणजे म्हाजे सारकिलो मुख्यमंत्री वयताना सामान्य मनशाक 2 ते 2.5 वरां जाय आशिल्ली. दर दिसा एक एक्सिडंट जातालो. दर म्हयन्याक आमी म्हणटा एक डेथ जाताली. तितक्याच पेचात हो रस्तो जर गोंया खातीर कोणी दिलो आसत जाल्यार मोदीजी आणि गडकरीजी हांच्यांनी दिलो. आणि आज 1.5 वरांचे डिस्टन्स आमी कितल्या मिनटांनी कव्हर करता जाल्यार कोणी विचारत जाल्यार 5 मिनटांनी कव्हर करता असो मनोहर पर्रीकर बायपास साहेब आपण दिला. त्याबद्दल समेस्त गोंयकाराच्या वतीने मी खूप खूप आपलं अभिनंदन करतो आणि धन्यवादही व्यक्त करतो. आम्ही जर पळोवंक वचत जाल्यार असे युनिक प्रोजेक्ट म्हणजे आता जे आम्ही रिव्हॉल्विंग रेस्टॉरंट देशातले पहिले रेस्टॉरंट जे आसा हे जुवारी पुलाचेर जावपाचे आसा. आणि हाज्या फुडले प्रोजेक्ट अजूनही वेगवेगळे आसा. ताचेर 5 मिनटां घेतलो आणि हांव चड वेळ उलोवचो ना. बट ह्या रस्त्याचो इम्पॉर्टन्स जो आसा तो डेफिनेटली आमी जाका सिमलेस कनेक्टिविटी म्हणटा म्हणजे मनोहर इंटरनॅशनल एअरपोर्ट द नॅशनल हायवे कनेक्ट जावपाक जाय आसत जाल्यार आतांय बी आमी 5 मिनटांनी एअरपोर्टार देवल्या उपरांत नॅशनल हायवेचेर पावतले. सेफ्टी मेजर्स ज्यो तेंच्यांनी घेवपाक जाय म्हणजे ह्या रस्त्याचेर क्रॉस करपाक तुमकां मनीस न्ही कुत्रो सुद्धा कोणी उरचना रस्त्याचेर क्रॉस करपाक. इतकी प्रिकॉशन म्हणजे आमी म्हणटा जरी कुत्रो आयलो जाल्यारूय एक्सिडंट जावपाक शकता. इतकी प्रिकॉशन्स जी आसा ही 7 किलोमीटरच्या रस्त्याचेर घेतलेली आसा. आणि सगळी एन्व्हायरमेंटल कंडिशन्स जी आसा पळय सगळी कन्सिडर्ड करून तुम्ही विचार करात हो जर जमनी वयल्यान रस्तो जाल्लो आसत जाल्यार केद्या मोठ्या प्रमाणात एन्व्हायरमेंटाची हानी जातली आसली. खरो रस्तो जमनी वयल्यानूय जावं शकतलो आसलो म्हळ्यार खूप मोठ्या प्रमाणात हे एन्व्हायरमेंटाची हानी जावं शकताली. ते सगळे म्हणजे मात करून 1200 कोटी रुपया सरकारान स्वता खर्च करून वाज डायरेक्ट कनेक्टिविटी फ्रॉम द नॅशनल हायवे एस्टॅब्लिश केला. इट विल गिव्ह द इकॉनॉमिक बूस्ट. आम्ही म्हणटा इट इज नॉट ओनली फॉर द पॅसेंजर बट फॉर द टर्मिनल म्हणजे कार्गो कॅरिंग एअरपोर्ट हो आसा त्या खातीर जी सिमलेस कनेक्टिविटी आणि इकॉनॉमिक बूस्ट दिवपा खातीर टुरिझम बूस्ट दिवपा खातीर आमकां हो रोड खूप उपयोगाचो आसा. आणि हाज्या फुडें अशा पद्दतीचो हो प्रोजेक्ट आज लोकार्पण जाता आसतना आमकां खूप खूप बरें दिसता. म्हाका खबर आसा की आमी एनहेन्स इन्फ्रास्ट्रक्चर आणि स्ट्रेंथनिंग इकॉनॉमी करपा खातीर ह्या रस्त्याचो खूप मोठ्या प्रमाणात आमकां उपयोगाक जातलो. तशें जर पळोवंक वचत जाल्यार आयज पर्यंत जी आमी गोंयांत इन्फ्रास्ट्रक्चर जर डेव्हलप करपाक शकले जाल्यार फक्त आणि फक्त डबल इंजिन सरकाराच्या कार्यकाळात फक्त आणि फक्त मोदीजीच्या आशीर्वादात आणि गडकरीजींच्या विजनरी लिडरशिपीच्या सकयल ताज्या पयलीं खंयचेच इन्फ्रास्ट्रक्चर याद करात बरेचशे फावटी लोकांक याद उरना. म्हणून हांव सांगता याद करात आणि एक तरी रस्तो जालो जाल्यार सांगात. म्हणजे पत्रादेवी पासून पोळे आसतले किंवा आता आमी ताका म्हणटा की केरी पासून परत दाबोली एअरपोर्ट पर्यंत आसतले किंवा मोल्या गेटी पासून परत आसा तशें पणजे पर्यंत आसतले. हांवें कित्याक सांगलें उरलेले सगळे प्रपोज्ड प्लॅन इन फ्युचर म्हणजे फुडल्या
येता त्या फायनान्शियल इयराचो आमचो प्रपोज्ड प्लॅन जर कितें आसत जाल्यार 7,000 कोटी रुपया. ह्या 7,000 कोटी रुपयाच्यान आमच्या अनमोडच्यान रस्तो जो मोल्या गेटीर येता तो थंयच्यान डायरेक्टली रायबंदर हांगासर जॉइन जातलो. उरलेलो रोड जो वेस्टर्न बायपास आमी जो बांदता उरलेलो ताका डायरेक्टली मडगांवांतल्यान काणकोणा पर्यंत ज्या 4 रस्त्याक कनेक्टिविटी करपाक जाय तो रोड आसतलो. आणि इतकेच सगळें न्ही तर आमी सातत्यात पळयता की आमी रोड सेफ्टीच्या बद्दल उलयता. आमी आमचो प्लॅन आनी प्रपोज प्लॅन रोड सेफ्टीची घेवपाक जाय. हांव मुद्दामून गडकरी साहेबांच्या बरोबर हांव एक दीस गाडयेन ट्रॅव्हल करतना प्रमोद तुम्ही रोड सेफ्टीचं काय केलंय का म्हणपा लागलो. तुम्ही रोड सेफ्टीचा विचार तरी काय केला. इथे येणारे टुरिस्ट सगळ्यांना रोड सेफ्टी पाहिजे आणि स्पेशली ज्या ज्या जाग्यार अशी कंजेशन आसा म्हणजे मावीन ज्या प्रोजेक्टाच्या फाउंडेशन स्टोनाक साहेबाक आत्ता आपयतालो तेणी तोय तांचेच तकलेन आयलो. म्हणल्यार इथं किती कंजेशन होतं इथं पण आपल्याला एखादा फ्लायओव्हर करून टाकू. दॅट प्रोजेक्ट इज ऑल्सो इट सेल्फ कितले कोटी 1,500 crores of rupees 1,500 crores of rupees. म्हणजे तुम्ही विचार करात दाबोलीच्या एअरपोर्टा वयल्यान परत एकदा वेर्णा जंक्शन येवपाक सुद्धा 1,500 कोटी रुपया आमी मोडटा. म्हणून आमकां दाबोली एअरपोर्ट सुद्धा तितकोच महत्वाचो आसा. दाबोली एअरपोर्टूय बंद जावपाचो ना हे हांव मुद्दामून कळपाक जाय म्हणून सांगता. आमच्या प्रपोज्ड प्लॅनान रोड सेफ्टी खातीर 291 कोटी रुपया मागल्या जेणे करून गोंयांतले सगळे रोड्स जे आसा पळय न्ही हे सेफ्टी कशा पद्दतीन घेवची हाजेरूय आमी ऑलमोस्ट काम सुरवात केला. आमी रिंग रोड जेका आमी म्हणटा तुम्ही जर पळयशात जाल्यार गोंयांत तश्यो मेजर 4 एंट्री आसा. पत्रादेवी आसतले, पोळे आसतले, मोले आसतले आनी केरी आसतले. ताज्या भायर आशिल्ली दोडामार्ग आसतले. इतकी कनेक्टिविटी आतापर्यंत आमचो जो रोड पास जाता तो डायरेक्टली पेडण्यातल्यान परवरी म्हणजे पणजेच्यान मडगांव करून डायरेक्टली पोळे वता. म्हणजे इट इज पासीस होल थ्रू द स्टेट. जो सगळो ट्राफिक जो आसा पुराय स्टेटींतल्यान वता. पण होच ट्राफिक आमकां इंटेरियर गोवा जेका आमी रुरल गोवा म्हणटा हो कनेक्ट जावपाची गरज आसा. फाटले फावटी 2022च्या इलेक्शनाच्या पयलीं हांवें गडकरी साहेबा कडेन फक्त प्रपोजल मांडलो की अशा पद्दतीन आमकां रिंग रोडाची गरज आसा जेणे करून रुरल गोवा जो आमचो इंटेरियर गोवा होय डेव्हलप जावपाक जाय. म्हणजे इन्क्लुडींग पत्रादेवीच्यान दोडामार्गाच्यान केरी, केरीच्यान मोले टू डायरेक्ट पोळे. आणि तांच्यांनी ऑलमोस्ट कन्सल्टंट अपॉइंट केलो. कन्सल्टंट अपॉइंट करून होय रस्तो आमकां तांच्यांनी ऑलमोस्ट म्हणजे तो टेंडरिंग स्टेजीचेर आयला. लँड एक्विजिशन आणि ताच्या फुडें टेंडरिंग म्हणजे सगळे चेकपोस्ट कनेक्ट केल्या उपरांत रुरल गोवा अशाच पद्दतीन डेव्हलप जावपाक शकता. आणि म्हाका खात्री आसा की फुडल्या 5 वर्साच्या भितर अशा पद्दतीन इंटेरियर ही रिंग राउंड रोड हाजी आमकां गरज आसा. गोंय हे पयले राज्य जे गतीशक्ती प्लॅटफॉर्माचेर आमी सातत्यात म्हणटा की रोड रेल एअरपोर्ट आणि पोर्ट ह्यो तिनूय कनेक्टिविटी करपी आणि ताजेर वेगवेगळ्या लेयराच्या मार्फत ह्या गतीशक्ती प्लॅटफॉर्माचो खूब बरो उपयोग करपा खातीर आमी तो गतीशक्ती प्लॅटफॉर्म म्हणजे केंद्र सरकाराच्या बरोबर लायन अप करून तेंय करीत आसा. आणि इतकेच दवरूंक ना तर आमी म्हटला की मोपा एअरपोर्ट जो आसा हो रेल्वे स्टेशनाक कनेक्ट जावपाक जाय. सो दॅट हांगासल्यान पेडणे रेल्वे स्टेशन आणि इन फ्युचर काणकोण ते पेडणे हे डबल ट्रॅकिंग जावन आमकां रेल्वेचो फायदो म्हणजे जो मोपाचेर देंवतलो ताका काणकोण वचपाक जाय किंवा काणकोणच्यान देंवतलो ताका मोपाचेर येवपाक जाय आसत जाल्यार ताका कंटिन्युअसली रेल्वे सुरू जावप हाजी गरज आसा. तोय प्लॅन रेल्वे मिनिस्टर्स हांच्याय बरोबर डिस्कस केला. अशा पद्दतीतली कनेक्टिविटी सातत्यात स्टेटीत क्रिएट करची आणि ताका आमी म्हणटा की विकसीत भारत 2047 जो फुडल्या 25 वर्साचो माननीय मोदीजीचो व्हिजनरी प्लॅन आसा त्या प्लॅनात गोंय विकसीत गोवा 2047 हे बी अशाच पद्दतीत फुडें व्हरपा खातीर आमकां माननीय मोदीजींचो आशिर्वाद आणि गडकरीजींचे व्हिजन हाच्या सकयल विकसीत गोवा हो खात्रीनिशी जातलो हाजो हांव विश्वास व्यक्त करता. आणि वता आसतना म्हाका खबर आसा कारण 1,200 कोटीचो प्रोजेक्ट सँक्शन करता आसतना आमकां ह्या रस्त्याचेर टोल गेट आसा
आमच्या खास करून पेडणेकारांचो टॅक्सीवाल्यांचो विशय आसा की आमकां टोल माफ करचो म्हणून, बट डायरेक्टली टोल माफ जावप हे कठीण आसा. पण आज हांव गडकरी साहेबां कडेन उलयतालो, त्यांनी एक एश्युरन्स आमकां आतांय दिवचे आनी दिलां. ते बी सांगता की सिंगल पास सिस्टम विथ अ कन्सेशन रेट, म्हणजे लोकल आसलेल्यांक कमीत कमी रेटात आमकां गेट टोल पास जो आसा पळय न्ही हे तेंच्यांनी आमकां करचें, जेणे करून सगळ्या टॅक्सीकारां सयत जे कंटिन्युअसली यो वच वता हांच्या खातीर कमीत कमी रेटीन हो टोल पास जो आसा हो आमकां दिवचो. ही मागणी जी आसा ही हांव समेस्त पेडणेकारांच्या वतीन हांव गडकरी साहेबां कडेन करता आनी तांच्यांनी ती आमची मागणी मान्य करची. रिंग रोड जो गोंया खातीर दिवपाक जाय ती मागणी तेंच्यांनी मान्य करची. इतकेच सांगता आनी म्हाजी 2 उतरां सोंपयता. देव बरें करूं. चढन चढ देव बरें करूं सर. या ऊर्जा भरीत आणि हावेस भरीत भाशणा खातीर सगळ्यांच्या वतीन डॉक्टर प्रमोद बाब सावंत आदरणीय मुखेलमंत्री हांकां परतून एक फावट देव बरें करूं म्हणटा. ज्यांच्या दूरदृष्टीमुळे एक प्रगतशील भारत नावारूपाला आला, ज्यांची बांधिलकी केवळ राजकारणाशी नसून ती समाजकारणाशी आहे. भारताचे हायवे मॅन, एक विलक्षण असं व्यक्तिमत्व. गती, शक्ती, युक्ती, नीती आणि कृती यांचा अनोखा मिलाफ या व्यक्तिमत्वामध्ये आहे. साधन सुविधा विकासाचे महामेरू असं म्हणता येईल. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री. गोव्याला त्यांनी नेहमीच शाश्वत विकासाचा महामार्ग दिलेला आहे. समस्त गोवेकरांच्या वतीनं आदरणीय श्री नितीनजी गडकरी यांना विनंती आहे की आपण मार्गदर्शन करावं. आदरणीय श्री नितीनजी गडकरी. गोव्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माझे सहकारी आदरणीय डॉक्टर प्रमोद सावंत, केंद्रीय मंत्रिमंडळातील माझे सहयोगी आदरणीय श्रीपाद नाईक, राज्यसभेचे सन्मान्य सदस्य सदानंदजी, मंचावर उपस्थित सर्व आदरणीय मंत्रीगण, आमदारगण आणि उपस्थित सर्व सन्मान्य अतिथीगण, बांधवांनो आणि बहिणींनो, मला आज अतिशय विशेष रूपाने आनंद होतोय की ज्यावेळी गोव्याकरता नवीन मोपाला एअरपोर्ट बांधण्याचा निर्णय झाला त्यावेळी या एअरपोर्टला येण्याकरता योग्य रस्ता नव्हता. माझ्या मिनिस्ट्रीमध्ये आम्हाला फक्त राष्ट्रीय महामार्गावरच काम करण्याचा अधिकार आहे आणि त्यामुळे हा जो रस्ता होता हा 7-8 किलोमीटरचा आहे आणि आपण याला राष्ट्रीय महामार्ग करून याला कनेक्टिव्हिटी करता तुम्ही NHAI कडनं हा रस्ता बांधून द्या असं त्या काळात आदरणीय मनोहर पर्रिकर यांनी माझ्याकडे विनंती केली. मला असं वाटलं की 100-150 कोटी रुपयामध्ये काम होऊन जाईल, कारण मला परिस्थिती माहिती नव्हती. मी त्याला म्हणलं काही हरकत नाही, मी करून देईन. पण ज्यावेळी डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट झाला त्यावेळी याची किंमत 1200-1300 कोटी रुपयापर्यंत येईल असा अंदाज आला. सगळे पहाड असल्यामुळे आणि निसर्गरम्य परिसर असल्यामुळे यात ROB आहे, फ्लायओव्हर्स आहेत, व्हायडक्ट्स आहेत आणि अतिशय सुंदर असं डिझाईन आहे आणि त्यातून 1200 कोटी रुपये जवळपास याच्यावर खर्च झाले आहेत. आज एअरपोर्टचं उद्घाटन आदरणीय प्रधानमंत्रीजींनी केलं. त्याचं नाव मनोहर पर्रिकर यांच्या नावाने हा एवढा सुंदर एअरपोर्ट या ठिकाणी झाला आणि आज मला आनंद आहे की राष्ट्रीय महामार्गापासून एअरपोर्टला जोडणारा हा राष्ट्रीय महामार्गाचा नवीन 6 लेन रोड आज गोव्याच्या जनतेला मिळतोय. याचा मला अतिशय आनंद आहे. मी आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. आता गोव्याला 2 एअरपोर्ट झालेले आहेत, पण एक गोष्ट महत्वाची आहे ज्याचा राज्य सरकारलाही पण आता गंभीरतेने विचार करावा लागणार आहे. आज मी येण्याच्या आधी माझ्याकडे उत्तराखंडचे गव्हर्नर साहेब आले होते
आणि उत्तराखंडमध्ये आम्ही 4 धाम रस्ता बांधला. बद्रीनाथ, केदारनाथ, गंगोत्री आणि यमुनोत्री. आणि आता मानस सरोवरचा रस्ता पण जवळपास 85 ते 90% बांधून पूर्ण केला. आपला उत्तराखंडमधून पिथौरागडवरून नेपाळला किंवा भूतानला किंवा कुठे जाण्याची गरज नाही. आता डायरेक्ट उत्तराखंडवरून आपल्याला मानस सरोवरापर्यंत जाता येईल असा आमचा प्रयत्न आहे. पण हे रस्ते चांगल्या झाल्यावर याचा पहिला परिणाम असा झाला की उत्तराखंडमध्ये येणाऱ्या पर्यटकांची संख्या, तीर्थाटन करण्याची संख्या 3 पट वाढली. आणि ही 3 पट वाढल्यामुळे डेहराडून, ऋषिकेश आणि हरिद्वार या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कंजेशन तयार झालं, ट्रॅफिक जाम झालं. कालच आम्ही ऋषिकेशच्या बायपासचा मंजुरी मिळाली सुप्रीम कोर्टाच्या कमिटीकडून. आणि डेहराडूनचा आता मुंबई ते दिल्ली ते डेहराडून हा हायवे आता डिसेंबरमध्ये पूर्ण होतो आहे. दिल्लीपासून डेहराडून जाण्याकरता 9 तास लागायचे. आता जो आम्ही नवीन हायवे बांधला यामुळे ते 2 तासात जाणं होणार आहे. त्यामुळे सगळ्याच ठिकाणी आपली विचार करण्याची पद्धती आता बदलली. मी ज्यावेळा पहिल्यांदा देशात महाराष्ट्रात मंत्री होतो त्यावेळी मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे जेव्हा बांधला तेव्हा मुंबईपासून पुण्याला जाण्याकरता 7 तास लागायचे आणि आता 2 तास झाले. आणि आता मुंबईहून गोव्याला यायला अजून एक नवीन चांगला मार्ग झालेला आहे. एक म्हणजे डायरेक्ट आपल्या दादरवरून आपण अटल सेतूने डायरेक्ट JNPTचा जो मोठा कॉन्क्रीट रोड बनलेला आहे नव्या मुंबईत पास करून तिथे पोहोचू. आणि तिथे पोहोचून फार झालं तर 25 मिनिटात पोहोचू. आणि तिथून पनवेल जंक्शनला येऊन गोव्याला जाण्याच्या ऐवजी आता 10,000 कोटीचा आम्ही नवीन रस्ता मंजूर केलेला आहे. आणि डायरेक्ट सरळ मुंबई गोवा रस्त्यावरून कर्जतपर्यंत मुंबई पुणे हायवेला तो जोडणारा मोठा हायवे तयार करणार. आणि तो झाला की गोव्याच्या हायवेवर तुम्ही मुंबईतून निघाल्यानंतर जास्तीत जास्त 35 ते 40 मिनिटात गोव्याच्या हायवेवर पोहोचणार. म्हणजे जवळपास 3 तास त्याच्यात वाचणार आहे. आता या सगळ्याचा जसा फायदा आहे तसं नुकसान आहे. रोड चांगले झाले आणि आता आम्ही इलेक्ट्रिक, इथेनॉल, मिथेनॉल, पर्यावरणाच्या दृष्टीने गोव्यात बरेच NGO आहेत, ऍक्टिव्ह आहेत. प्रदूषणाच्या बाबतीमध्ये मोठे निर्णय घेतलेले आहेत. एक 8 दिवसापूर्वी मी पुण्यामध्ये जगातली पहिली CNGचा 2 व्हीलर बजाजची लॉन्च केली. इलेक्ट्रिकच्या बसेस आल्या, इलेक्ट्रिकच्या कार आल्या, इलेक्ट्रिकच्या स्कूटर आल्या. आणि अतिशय इंटरेस्टिंग आहे की एक पेट्रोलची बाईक जर 1 किलोमीटर करता 2 रुपये 25 पैसे लागतात तर CNGच्या बाईक करता फक्त 1 रुपया लागतो. त्यामुळे कालच आमच्या ह्याच्यात आम्ही एक नवीन दुरुस्ती केली आहे. पहिले गोव्यात होती 2 व्हीलर टॅक्सी होती आणि ही जर CNGवर केली आणि इलेक्ट्रिकवर केली तर अनेक तरुण मुलांना रोजगार मिळेल आणि पेट्रोल डिझेल पासून जे प्रदूषण होऊन आलं त्यापासून गोव्यासारख्या सुंदर प्रदेशाकरता प्रदूषणापासून मुक्ती मिळेल. तर माझी आपल्याला विनंती आहे की आता नवीन परिप्रेक्षामध्ये गोव्याच्या विकासाचा एक चांगला मास्टर प्लॅन तयार करा. अदरवाईज तुमचंही पण हरिद्वार आणि ऋषिकेश झाल्याशिवाय राहणार नाही. गल्ल्या गल्ल्यामध्ये एवढं झालं की आता पार्किंगला जागा नाही. आणि आता गोव्यामध्ये 3 गुणा टुरिस्ट येणार एवढं गोवा हे जगाच्या आकर्षणाचं केंद्र आहे. आपण मोठे मोठे रस्ते बांधले आणि एक गोष्ट लक्षात आली की मिडल क्लास आणि लोअर मिडल क्लासमध्ये जुनी गाडी विकत घेतात आणि वरती सगळं सामान ठेवून परिवार पर्यटनाकरता बाहेर निघतो. ती संख्या खूप वाढली आहे कारण हे स्वस्त झालं आहे. 100 रुपयाचं पेट्रोल डिझेल जिथे लागतं तिथे 10 रुपयाची वीज लागते. सगळीकडे चार्जिंग स्टेशन येऊन राहिले आहेत आणि यावेळी प्रदूषणापासून मुक्त केलं पाहिजे. माझा सगळ्यात जास्त आग्रह आहे की गोव्याला तुम्ही जल प्रदूषण, वायू प्रदूषण आणि ध्वनी प्रदूषण मुक्त करण्याकरता हायएस्ट प्रायोरिटी द्या. मी आता कालच आम्ही आता एक प्रोजेक्ट फायनल केला आहे. तो तुमच्या फार उपयोगाचा आहे. पहिला पायलट प्रोजेक्ट
माझ्या कॉन्स्टिट्युन्सीमध्ये नागपूरमध्ये सुरू होणार आहे. टाटा मोटर्स तो प्रोजेक्ट करणार आहे की मी झेकोस्लावियाला गेलो होतो, तिथे स्कोडा कंपनीमध्ये गेलो होतो. तिथे 24 मीटरची बस आहे, 18 मीटरची बस आहे आणि ती बस इलेक्ट्रिक केबलवर चालते. तर मी टाटाला बोलवून टाटा आणि स्कोडाचं जॉईंट व्हेंचर करून दिलं आणि 18 मीटरची 132 लोक बसतील अशी बस टाटाला करायला सांगितली. त्या बसमध्ये एक्झिक्युटिव्ह क्लासच्या चेअर्स आहेत, लॅपटॉप आहे आणि बसमध्ये 132 लोक बसू शकतात एवढी क्षमता आहे. समोरून एंट्री आहे, एअर कंडिशन बस आहे, उत्तम अरेंजमेंट आहे बसण्याची आणि त्याच्यामध्ये जसं एअर होस्टेस असते तशी बस होस्टेस पण ठेवली आहे, म्हणजे चहा आणि नाश्ताही वगैरे सगळं मिळेल. आणि ही बस नागपूरला याचं विशेषता अशी आहे की ती इलेक्ट्रिक केबलवर नाही आहे, लिथियम आयन बॅटरीवर नाही. मी ट्रान्सपोर्टचा मंत्री असल्यामुळे मी सातत्याने इलेक्ट्रिक व्हेकलची किंमत कमी होण्याकरता प्रयत्न करतो. सध्या $115 पर किलोवॅट पर अवर ही किंमत आहे आणि आता ती किंमत $100 पर्यंत आली आहे. मी आता एक लुना इलेक्ट्रिकची लॉन्च केली दिल्लीमध्ये, कायनेटिक कंपनी आहे पुण्याची त्यांची. तर मला कालच त्याची MD आली होती माझ्याकडे. तर मी तिला विचारलं पर किलोमीटर किंमत किती आहे लुनाची. तिने सांगितलं 10 पैसे पर किलोमीटर. आणि त्याच्यावर आता हे जे तुमचे झोमॅटो वगैरे जे आहेत त्यांना काहीच खर्च लागणार नाही. आणि त्यावेळी यामध्ये टेक्नॉलॉजीचं जे ट्रान्सफॉर्मेशन होत आहे ते खूप मोठं आहे. तर मी ही जी बस तयार केली आहे ती वरतून बस स्टॉपवर उभी झाली की अर्धा मिनिटामध्ये आपल्या हिटाची कंपनीची टेक्नॉलॉजी आणली आहे, टाटाचं त्यांचा टायअप केला आहे आणि ती बस खाली एकदम त्याला लागल्याबरोबर चार्ज होईल आणि अर्धा मिनिटामध्ये ती 40 किलोमीटर जाईल. तर नागपूरच्या पूर्ण रिंग रोडवर 3-4 ठिकाणी दोन्ही बाजूनी चार्जिंगची व्यवस्था केलेली आहे, त्यामुळे इलेक्ट्रिक केबलची गरज नाही. आता 1 किलोमीटर मेट्रो बांधायला 350 कोटी रुपये लागत होते. हे सगळ्यात स्वस्तात नागपूरची मेट्रो भारतात झाली. आता ती 400 कोटीवर गेली आहे आणि तेवढ्याच कॅपॅसिटीची ही जी बस आहे तिची किंमत 2 कोटी रुपये पर किलोमीटर आणि स्पीड मेट्रो इतकीच आहे. आणि त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की ट्रान्सपोर्ट करता आता टेक्नॉलॉजीचा उपयोग केला पाहिजे. अमेरिकेने यावर्षी पहिल्यांदा लायसन्स द्यायचं ठरवलेलं आहे ड्रोन टॅक्सीला. ही 6 लोक 4 लोक उडतील, 8 पंखे ठेवल्यावरती 6 ठेवल्या आणि एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी हेलिकॉप्टर सारखं जातील. त्यामुळे ट्रान्सपोर्ट सेक्टरमध्ये येणाऱ्या काळात बरंच परिवर्तन झालं. मी ज्यावेळी शिपिंग मंत्री होतो त्यावेळी माझ्या खूप प्रयत्न केला पण दुर्दैवाने तो होऊ शकला नाही. वॉटर टॅक्सी, सगळे हॉटेल्स यात मोठे ते समुद्राच्या काठी आहे आणि प्रत्येकाने जेटी बनवायची आणि एअरपोर्टवरून उतरलं की रोपवेनी त्या पोर्टवर जायचं आणि वॉटर टॅक्सीमध्ये बसून हॉटेलमध्ये पोहोचायचं. पण दुर्भाग्याने त्यावेळी त्यात अडचणी आल्या, ते होऊ शकलं नाही. पण पब्लिक ट्रान्सपोर्ट गोव्यातलं जर आपण चांगलं केलं तर ते स्वस्तही होईल, कारण आम्ही त्याच्यात 30% रेट कमी केला आणि एवढ्या चांगली फॅसिलिटी आहे. येणाऱ्या काळामध्ये गोव्याचा मास्टर प्लॅन तयार करून प्रदूषणापासून मुक्ती देऊन पब्लिक ट्रान्सपोर्ट जास्त पॉप्युलर कसं करता येईल याकडे माननीय मुख्यमंत्री आणि प्रशासनाने विशेष प्राधान्य द्यावं आणि एक मास्टर प्लॅन तयार करावा ज्यातून गोव्यात प्रदूषण होणार नाही अशी विनंती मी त्यांना करणार आहे. दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की गोव्यामध्ये जवळपास 22,000 कोटी रुपयाची कामं ठिकठिकाणी CRF पासून ROB सगळ्या गोष्टी मंजूर झाल्यात. ते आता या वर्षात सगळे संपतील. पण मी या 5 वर्षामध्ये पुन्हा एकदा विश्वास देतो की आपण गोव्यामध्ये जवळपास पुन्हा नव्याने 25,000 ते 30,000 कोटी रुपयाची कामं मंजूर करू आणि गोव्याच्या विकासामध्ये गोव्यात मग माझ्याकडे तुमचे कोणी MLA MP मला भेटायलाच येणार नाही, कारण तुमची काही कामच राहणार नाही. आज मी आपल्या दिगंबरनी बऱ्याच वेळा माझ्याकडे फॉलोअप केला. 4 ते 6 लेनचा मडगाव बायपास, नवेलीन, कोणकोलीन, कानोकोना आणि कर्मठ
टाका बॉर्डर कर्नाटक बॉर्डर हा 45 किलोमीटरचा 3,500 कोटी रुपयाचा मी मंजूर करतोय, त्याची घोषणा करतोय. याच्या कामाला लवकरच सुरुवात होईल. दुसरं, मुंबई ते कन्याकुमारी आम्ही 4 लेन रोड करणार आहे. त्यामुळे सगळ्या ठिकाणी 4 लेन होणार आहे. त्यामुळे 4 लेनिंग ऑफ पणजी टू बेलगाव NH 748 52 किलोमीटर हा 4,000 कोटीचं काम पण मंजूर केलेलं आहे. त्यानंतर न्यू बोरिन ब्रिज नियर जुवारी रिव्हर NH 566 इथे काही प्रॉब्लेम लोकांचे प्रश्न आहेत. माझी मुख्यमंत्र्यांना विनंती की यांच्याशी बोलून ते प्रश्न आपण सोडवा. 500 कोटी रुपयाचा ब्रिज आहे, असे 8,000 कोटी रुपयाचे काम आहे. एक महत्वाचा विषय आहे की प्रमोद सावंतांनी माझ्याकडे जवळपास 7-8 महिन्यापूर्वी एक मागणी केली होती की हा मुंबई ते कन्याकुमारी रस्ता आहे, मुंबई गोवा, या रस्त्यावरून खूप ट्रॅफिक शहराच्या मधून जातो. ट्रक जातात, बसेस जातात, त्यामुळे पुष्कळ त्रास होतो जनतेला इथे. आणि इथल्या जनतेला प्रदूषणापासून मुक्ती मिळाली पाहिजे म्हणून हा ट्रॅफिक डायरेक्ट गोव्याच्या बाहेरून गेला पाहिजे. आणि म्हणून मी आपल्या विजन 2047 मध्ये गोवा ईस्टर्न बायपास 65 किलोमीटरचा हा 6,000 कोटी रुपयाचा आहे, त्यालाही मंजुरी दिली आहे. लवकरच आम्ही याच्या कामाला सुरुवात करू. लँड एक्विजिशन मध्ये गोव्याच्या सरकारचं सहकार्य पाहिजे. DPR बनवायला सुरुवात झाली आहे. आणि त्यामुळे गोव्याच्या मधले जे अनेक ट्रॅफिक आहे डायरेक्ट, म्हणजे हे कंटेनरचा ट्रॅफिक, बाकी सगळा जो मेन आहे, जो दक्षिणेत जाणारा आहे, तो इकडे येणारच नाही. आणि तसेही आम्ही एक रस्ता नवीन बांधला आहे आणि तो खऱ्या अर्थाने तोही तुम्हाला रिलीफ देणार आहे. तो खऱ्या अर्थानं आम्ही आमच्या विद्यार्थी याच्या जीवनामध्ये काश्मीर ते कन्याकुमारी असं म्हणायचं. तर मी एक दिवस विचार केला की काश्मीर ते कन्याकुमारी एक्सप्रेस हायवे बांधायचा. तर आम्ही जवळपास रस्ता पुष्कळ पूर्ण झालेला आहे. आपल्यापैकी अनेक लोक हिमाचल प्रदेशाच्या मनालीमध्ये गेले असतात. तर मनालीवरून रोहतांग पासला जायला 3.5 तास लागतात. पण आता मी तिथे अटल टनेल बनवली आहे, त्यामुळे 3.5 तासाच्या ऐवजी आता 8 मिनिटात जात आहे. त्या टनेलने आपण बाहेर निघालो अटल टनेलमधून तर लडाख आणि लेह पर्यंत आम्ही 8 टनेल बांधतोय हिमालयाच्या मध्यभागातून. आणि लडाख लेह वरून आपण कारगिलची लढाई जिथे झाली तिथे आशियातली सगळ्यात मोठी टनेल 11.6 किलोमीटर जोजिला ती आम्ही बांधतोय. जवळपास 70-75% काम पूर्ण झालेलं आहे. आणि त्या टनेलवरून बाहेर निघाल्यावर झेडमोर टनेल आहे. झेडमोर टनेल पूर्ण झाली, त्याचं उद्घाटन आता प्रधानमंत्र्यांची वेळ मागितली आहे. तिथून आलो की श्रीनगरला येऊ आणि श्रीनगर ते जम्मूच्या मध्ये आम्ही 18 टनेल बांधतोय. त्यापैकी 17 पूर्ण झालेले आहे. 18वी 2-3 महिन्यात होईल. आणि म्हणून डायरेक्ट जम्मू ते श्रीनगर जे 10 तास लागायचे ते 3.5 ते 4 तास होणार. तिथून कटरा, आपल्यापैकी अनेक लोक कटराला देवीचं दर्शन घ्यायला जातात. त्या कटरापासून कटरा अमृतसर दिल्ली एक्सप्रेस हायवे जवळपास आता पूर्ण होत आलेला आहे. 3-4 महिन्यात पूर्ण होईल. आणि त्या हायवेने अमृतसरवरून डायरेक्ट आपण दिल्लीला येऊ, दिल्ली मुंबई हायवेला लागू. आणि दिल्ली मुंबई हायवेवर लागल्यानंतर आपण सुरतला दक्षिणेत जाणारा सगळा ट्रॅफिक तिथेच थांबेल. मुंबई गोवा रस्त्यावर येणार नाही, मुंबई पुण्याला येणार नाही, सोलापूरला येणार नाही, कोल्हापूरला येणार नाही. तर सुरत ते नाशिक, नाशिक ते अहमदनगर, अहमदनगर ते सोलापूर, सोलापूर ते कर्नूल आणि कर्नूल ते चेन्नई, बेंगलोर, मंगलोर, कन्याकुमारी, हैदराबाद, कोचीन हा सगळा ट्रॅफिक उत्तर भारताचा डायरेक्ट दक्षिण भारतात सुरतवरूनच वळणार असल्यामुळे अजून या रस्त्याचा ट्रॅफिक कमी होईल. आणि हे खऱ्या अर्थाने काश्मीर ते कन्याकुमारी हा ऍक्सिस कंट्रोल हायवे, याची पूर्ण हिशोब लावला तर हा 2 लाख कोटी रुपयाचा आहे. आणि हा पूर्ण झाला तर हा खरं म्हणजे आपल्या देशातला अलग भाषा अलग वेश फिर भी हमारा एक देश जे आपण म्हणतो या कल्चर आणि संस्कृतीला जोडणार आहे. या हायवेमुळे पण गोव्याचा ट्रॅफिक कमी होईल. कारण मुंबईला येऊन मुंबईहून पुणे, पुण्यावरून सोलापूर आणि कोल्हापूर असा दक्षिणेत ट्रॅफिक जातो. पण आता सुरतवरून मुंबईलाच येणार नाही, कोल्हापूरला येणार नाही, सोलापूरला येणार नाही आणि गोव्या रस्त्यावर येणार नाही. त्यामुळे दक्षिणेतला ट्रॅफिक आता डायरेक्ट तिकडनं वळणार आहे.
मला विश्वास आहे की गोव्याचं प्रदूषण कमी झालं पाहिजे. जसं अल्टरनेटिव्ह फ्युएल आणि बायो फ्युएलवर मी अतिशय कामी दिल्लीमध्ये पेट्रोलच्या गाडीतच बसत नाही. मला बुलेट प्रूफ गाडी आहे, पण मी 100% इथेनॉलवर जाणारी जगातली पहिली टोयोटोची इनोवा युरो 6 इमिशन नॉर्म्स ज्याच्या आहेत जगातली पहिली आहे, त्या गाडीमध्ये मी पायलट प्रूफ सुद्धा फिरतो. माझ्याकडे हायड्रोजनवर चालणारी गाडी आहे. हायड्रोजनवरच्या गाडी मर्सिडीजपेक्षाही चांगली आहे आणि मी तिसरी गाडी इलेक्ट्रिकची वापरतो. मी तुम्हाला दरवेळेला विनंती करतो, तुमचे इथे एनजीओ बरेच ऍक्टिव्ह आहे. मी काही एनजीओ नाही आहे, कारण विकासाचं कामही झालं पाहिजे. कारण एक वन साइडेड विचार करणं काही बरोबर नाही. इकॉलॉजी आणि एन्व्हायरमेंटही प्रोटेक्ट झाली पाहिजे आणि डेव्हलपमेंट पण झालं पाहिजे. त्यामुळे गोव्याचा संपूर्ण ट्रान्सपोर्ट हे तुम्ही इलेक्ट्रिक म्हणजे अल्टरनेटिव्ह फ्युएल आणि बायो फ्युएलवर जर आणलं तर गोव्याचा आज जी प्रदूषणची लेवल आहे ती अर्ध्यापेक्षा कमी झाल्याशिवाय राहणार नाही आणि ते गोव्याकरच्या जनतेकरता सगळ्यात मोठा पुरस्कार, सगळ्यात मोठा बक्षीस मिळणार आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की आज पर्यटकांची संख्या वाढेल. आम्ही रोड चांगले केले की पर्यटक वाढतील. मला अजून एका गोष्टीचा आनंद आहे की मी मंत्री असताना जुवारी ब्रिज बांधत असताना माझ्या मनात त्या टॉवरवर वरती मोठे रिव्हॉल्विंग रेस्टॉरंट बांधायचो. NHAIचे लोक म्हणे आपलं काम नाही आहे. आता हे रेस्टॉरंट बांधून त्यांनी वर्षाचे 200-300 कोटी कमावले असते. आता त्यांनाच कमवायचे नाही तर मी मागे लागणं सोडलं आणि तुम्हाला तो दिला पर्यटनाकरता. आणि तुमचं आता बहुतेक टेंडरही फायनल झालं, कामही सुरू होणार आहे. आणि गोव्यात येणारा प्रत्येक पर्यटक त्या कॅप्सूल लिफ्टवरून त्या टॉवरवर जाईल आणि पूर्ण गोवा बघू शकणार आहे. आणि त्या ठिकाणी त्याला कॉफी शॉपमध्ये कॉफी पिता येईल आणि तिथे काहीतरी चांगलं आपल्याला करता येईल. त्याचं आपण डिझाईन केलं, तुम्हाला मी ते ट्रान्सफर केलं. मला विश्वास आहे की लवकरच हा प्रोजेक्ट पूर्ण होईल. हा जागतिक आकर्षणाचा तो प्रोजेक्ट होणार आहे आणि तो तुम्ही पूर्ण करणार, चांगला होईल असा मला विश्वास आहे. श्रीपाद नाईक साहेबांनी या ठिकाणी मागणी केली आहे की त्यांच्याकडे ऍक्सिडेंट स्पॉट आहेत. 3 VUPची मागणी केली आहे. नयबाग, धारगल आणि पेडन जंक्शन पेडन हे NH 66 वर आहे. तिन्ही पण मी आपल्याला मंजूर करतो, याची घोषणा करतो. आणि याचबरोबर बाकी बरेचशी कामं आहेत. अनेकांनी मला पत्र दिलेली आहे, ती पण कामं मी नक्की मंजूरच करणार आहे व्हेरीफाय करून. पण मला अतिशय आनंद आहे की मी 1995 पासून गोव्याला महाराष्ट्रात मंत्री होतो तेव्हा प्रमोद महाजनांनी मला गोव्याची जबाबदारी दिली होती. त्यावेळी श्रीपादजी, मनोहर पर्रीकर, दिगंबर कामत, संजीव नाईक हे 4 जण होते आणि पार्टीची स्थिती सुरुवातीला त्यावेळी फार काही यश नव्हतं. तेव्हापासून मी सातत्याने येतो आहे आणि बदलतं गोव्याचं चित्र मला नेहमी बघायला मिळतं. भविष्य काळात पर्यटन हे क्षेत्र असं आहे की ज्यातून सगळ्यात जास्त रोजगाराची निर्मिती होते आणि ज्या भागामध्ये पर्यटन विकसित होतं त्या ठिकाणी त्याच भागातल्या लोकांना रोजगार मिळाला पाहिजे अशी माझी आग्रही भूमिका आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हॉस्पिटॅलिटीच्या क्षेत्रामध्ये हॉटेल्स, रेस्टॉरंट्स, टॅक्सीज, बसेस या सगळ्या याच्यामध्ये इथल्या स्थानिक लोकांना रोजगार मिळाला, उद्योजकांना अवसर मिळाला तर गोव्याच्या ग्रोथमध्ये त्यांचं कॉन्ट्रीब्युशन होणार आहे. पर्यावरणाचं रक्षण करणं आणि दुसरीकडे विकास पूर्ण करून ही गरिबी दूर करणं असं सुसूत्र इंटिग्रेटेड मॉडेल गोव्याचं तयार व्हावं. आता मास्टर प्लॅन तयार व्हावा आणि जगातल्या उत्तम शहरामध्ये, पहिल्या 5 शहरामध्ये जगात गोव्याचं नाव यावं अशीच माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे आणि सगळ्यांसमोर मागणी पण आहे आणि इच्छाही पण आहे. मला विश्वास आहे की प्रमोद सावंत यांच्या नेतृत्वाखाली आज मोठ्या प्रमाणावर ही कामं झाली. त्यांनी वेळोवेळी माझ्याकडे येऊन या सगळ्या कामाची मागणी केली आणि गोव्याच्या विकासामध्ये त्यांनी मोलाची भर घातली. आज मनोहर आपल्यामध्ये नाही आहे. मी जेव्हा मंत्री बनलो त्यावेळी हा पणजीचा पूल मनोहर माझ्याकडे आले आणि म्हणाले की मी माझ्या पैशाने बांधतो गोव्याचा. मी म्हणलं असं करू नका, तर मी मंत्री झालोय, मी बांधतो तो NHचा पूल. नाही म्हणे, मला तुम्ही परवानगी देऊन टाकली. पण ज्यावेळी मनोहर आजारी पडला त्यावेळी मला म्हणाला की या पैसे आमच्याकडे नाही आहे, 400-500 कोटी लागतील आणि
आता काय करू, अडकलं, मी चूक केली तुम्हाला असं म्हणून मार्ग काढा. तर मी म्हटलं अंड्याचा ऑमलेट होतं, पण ऑमलेटचा अंडा कसा तयार करता येईल, त्यामुळे तुम्ही करू शकता. मी पुन्हा एकदा फाईल उलटी फिरवली आणि त्या पुलाकरता लागणारे 400 LNTला जे सगळे पैसे दिले आणि मनोहरच्या समोरच त्या पुलाचं, मला त्याचं नाव अटल सेतू आहे ना, त्याचं उद्घाटन झालं. आज हाही या ठिकाणी होत असताना त्याच्या आग्रहाखाती हा रस्ता करण्याचं आम्ही ठरवलं. NHचा नंबर दिला. अशोक बिल्डकॉननी चांगला रस्ता बांधला असं मला आता सगळ्यांनी सांगितलं. या रस्त्यामध्ये आपल्या सगळ्यांची मागणी आहे की टोलच्या बाबतीमध्ये मला लोकांनी केली, ते जे स्थानिक गावं आहेत त्यांना आमचा अतिशय स्वस्तातला पास आहे आणि जे टॅक्सीवाले मंथली पास काढतील त्यांनाही सवलत आहे. त्यामुळे आपण त्यातून मार्ग काढू, पण टोल कॅन्सल झाला करा घेऊ नका हे मात्र होणार नाही. मी नेहमी लोकांना सांगतो की इफ यू वॉन्ट गुड सर्व्हिसेस यू हॅव टू पे फॉर इट. फुकट नाही होणार काय, कारण त्याच्याशिवाय एवढे मोठे कामं करता येणार नाही. आणि म्हणून कमीत कमी जेवढं कन्सेशन देता येईल तेवढं देण्याचा आपण यांना सगळ्यांना प्रयत्न करू. मी पुन्हा एकदा गोव्याच्या जनतेचं मनापासून अभिनंदन करतो. प्रमोद सावंत, त्यांचे सगळे सहकारी मंत्री, सगळे आमदार, या सगळ्यांचं या कामामध्ये खूप सहकार्य मिळालेलं आहे. आपले या ठिकाणी कॅबिनेट सेक्रेटरी आहेत, त्यांना विनंती करतो की भविष्यातली जी कामं करायची आहे, हा मराठी समजते की अंग्रेजी, सर द फ्युचरिस्टिक प्रोग्राम ऑलरेडी वी हॅव सँक्शन. नाउ द मोस्ट इम्पॉर्टंट प्रॉब्लेम इज रिलेटेड विथ लँड ॲक्विजिशन अँड फॉरेस्ट एन्व्हायरमेंट क्लिअरन्स. विदाउट गेटिंग लँड and without getting clearance for forest and environment, we cannot make the road. So it's my humble request to you that by taking cooperation from the district collectors, Kala, if you can arrange land acquisition as early as possible and to get the clearances for forest and environment, it will be really a great thing for me. We don't have money problem. We will immediately start all this project and we will change the socio-economic scenario and the development of Goa. As early as possible, we will change it, and we are ready to cooperate for that. But only we need your cooperation for land acquisition and forest environment clearance. मला आनंद आहे की प्रमोदजी आणि कॅबिनेट सेक्रेटरीनी याचा फॉलोअप करून हे सगळे कामं जर क्लिअर केले तर लवकरात लवकर ही सगळी कामं पूर्ण होतील आणि गोवा देशातलं सगळ्यात सुंदर शहर, सुंदर राज्य होईल आणि जागतिक आकर्षणाचं केंद्र होईल असा मला विश्वास आहे. काल काहीतरी इथे एक लँडस्लाईड झालेला आहे. मी आजच आमचे अधिकारी आले आहेत, ते उद्या सगळे भेटून चौकशी करणार आहे. त्या सगळ्या कामामध्ये काय जे त्रुटी असतील, दोष असतील ते दुरुस्त होईल आणि या बाबतीत योग्य ती चौकशी करून आम्ही नक्की आवश्यकता असेल तर कारवाई करू आणि त्याकडे पण माझं लक्ष आहे. त्या सगळ्याची माहिती मी आज घेतली आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्या जनतेचं मनापासून अभिनंदन करतो. आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि तुम्ही काय म्हणता, देव तुमचं भलं करो, बरं करो. मला पहिले कळायचंच नाही, प्रत्येक भाषणात सगळे म्हणतात तसं तुमचं भलं करो. धन्यवाद. अनेकानेक धन्यवाद आदरणीय श्री गडकरीजी. परंपरा आणि नवता, शाश्वत विकास आणि अत्याधुनिक साधन सुविधा ही सुसूत्र तुम्ही गोव्यासाठी चिंतित आहात. त्यात गोव्याचे हित, विकास आणि प्रगतीपथावर मार्गक्रमण हे निश्चित आहे. आपण नेहमीच आधारस्तंभ भरून मार्गदर्शन करत राहा ही समस्त गोमंतकीयच्या वतीने आपणास विनंती. पुन्हा एकदा मनःपूर्वक धन्यवाद आणि आभार. इश्टानो, जांचे खातीर हो प्रकल्प शक्य जाला, सिद्ध जाला ते म्हणजेच आमचे मुखेल सोयरे भौमानेस्त गडकरी बाब हांचो सन्मान करचो अशी मागणी हांव आमचे मुखेलमंत्री भौमानेस्त डॉ. प्रमोद सावंत हांचे लागीं करता. धन्यवाद. May I like to call upon stage Mr. Dilip Kothari, Director of Ashoka Buildcon Limited. To
present a token of love to Honorable Gadkari ji. I now request Mr. Rahul Korthale, Additional GM of Ashoka Bilcom, to present a memento as a token of love to Honorable Chief Minister of Goa. धन्यवाद. हांव आदरणीय मुखेलमंत्र्याला मागता की तांणी श्री मनोज कुमार सी मॉर्थ हांचो सन्मान करचो. I request RO Morth Shri Prashant Pegde to come forward. आणि मुखेलमंत्र्याला मागणे की तांचो सन्मान करचो. They provided all the support in executing this project at ministry level. Many thanks to Shri Manoj Kumar and Shri Prashant Pegde. यानंतर आदरणीय श्री गडकरीजी यांना विनंती आहे की आपण काही सन्मान करावेत ज्यांनी या प्रकल्पासाठी खरोखर मेहनत घेतली आहे. प्रिन्सिपल चीफ इंजिनियर PWD श्री उत्तम पारसेकर यांना मी पुढे बोलवते. श्री पारसेकर हैज led the executing agency to channelize developmental projects in Goa by providing technical support and to see to it that they get completed timely. Shri Alan Pereira, CE. The same team has really worked hard to see to it that this project gets completed. Shri Chandrasekhar Shetkar, CALA, PWD. And the mention is must that he has carried out land acquisition in Goa within 4.5 months. Big applause for him, Shri Chandrakant Shetkar. Next, I would like to invite Shri Jude Carvalho, EE. Shri Jude Carvalho. यानफुडें आपयता श्री दिनेश तारे हांकां AE. Next, I would like to call upon Shri Atul Bhobe, MD TPE, MD TPF, authority engineer for this project who has overseen all the technical issues, Shri Atul Bhobe.
फिर से आमंत्रित करना चाहूंगी श्री दिलीप कोठारी जी को तथा राहुल कोरहले। Both of them have actually delivered this mega structure very efficiently within 24 months. A big round of applause for both of them, Dilip Kothari and Rahul Korhale. Project Director and Project Head, Ashok Bilcom Limited. धन्यवाद आदरणीय श्री गडकरी जी. कार्यक्रम निमणे पावण्यार पाविल्लो आसा. सगळ्या लागी मागता की राष्ट्रगीता खातीर उबे रावचे. जय. सगळ्यांच्या वतीन आदरणीय श्री गडकरी साहेब हांका मनाकाळजा सावन देव बरें करूं. तशेंच